हरे कृष्ण सर्वांना. 18 दिवसाच्या भगवद्गीतेचा या उपक्रमामध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज 3ऱ्या अध्यायाचं पठन होणार आहे. माझं नाव कुमुदे. शांतीने या अध्यायाचं श्लोकाचं रिसायटेशन ऐकायची विनंती. हरे कृष्णा. हरी बोल. ओम श्री परमात्मने नमः. अथ तृतीयोऽध्यायः. अर्जुन उवाच ज्यायसि चेत् कर्मणस्ते मता बुद्धिर्जनार्दन तत् किं कर्मणि घोरे मां नियोजयसि केशव. व्यामिश्रेणेव वाक्येन बुद्धिर्मोहयसीव मे तदेकं वद निश्चित्य येन श्रेयोऽहम् आप्नुयाम्. श्री भगवानुवाच लोकेऽस्मिन् द्विविधा निष्ठा पुरा प्रोक्ता मया नघ ज्ञानयोगेन साङ्ख्यानां कर्मयोगेन योगिनाम्. न कर्मणामनारम्भः नैष्कर्म्य पुरुषोऽश्नुते न च सन्न्यासनादेव सिद्धिं समधिगच्छति. न हि कश्चित् क्षणमपि जातो तिष्ठत्य कर्मकृत् कार्यते यवशत् कर्म सर्व प्रकृतिजैगुणैः. कर्मेन्द्रियाणि संयम्य य आस्ते मनसा स्मरन् इन्द्रियार्थान् विमूढात्मा मिथ्याचारः स उच्यते. तस्त्विन्द्रियाणि मनसा नियम्याद्रवतेऽर्जुन कर्मेन्द्रिये कर्मयोगम् असक्ता सा विशिष्यते. नियतं कुरु कर्म त्वं कर्म ज्यायो ह्यकर्मणः शरीर यत्रापि च ते न प्रसिद्धयेद कर्मणः. यज्ञार्थात् कर्मणोऽन्यत्र लोकोऽयं कर्म बन्धनः तदर्थं कर्म कौन्तेय मुक्तिसङ्गः समाचर. आपण एक 2 मिनिटं थांबूया. मला वाटतं काहीतरी इंटरनेट प्रॉब्लेम आलाय, तर कुमुद माताजी दिसत नाहीयेत.
कुमुद माता जी। हरे कृष्ण माताजी, माझं जरा नेटवर्क कनेक्शन एकदम बंद होऊन गेलं ऑल ऑफ अ सडन. प्लीज मेक मी को होस्ट. हा ठीक आहे, आता तुम्ही कंटिन्यू करू शकता. हो माताजी. क्षमस्व. देवान् भावयतानेन ते देवा भावयन्तवः परस्परं भावयन्तः श्रेय परमवाप्स्यथ. इष्टान् भोगान् हि वो देवा दास्यन्ते यज्ञभावितः तैर्दत्तान् प्रदयव्यः यो भुक्तेस्तेन एव सः. यज्ञशिष्टासिना सन्तः उच्यन्ते सर्वकिल्बिषै भुञ्जते ते त्वघं पापः ते पचन्त्यात्मकारणात्. अन्नाद् भवन्ति भूतानि पर्जन्यादन्न सम्भवः यज्ञाद् भवति पर्जन्यः यज्ञकर्म समुद्भवः. कर्म ब्रह्मोद्भवं विद्धि ब्रह्माक्षर समुद्भवं तस्मात् सर्वगतं ब्रह्म नित्यं यज्ञे प्रतिष्ठितम्. एवं प्रवर्तितं चक्रं तानुवर्तयति हयः अघायुरिन्द्रियारामः मोघं पार्थ स जीवति. यस्त्वात् मरतिरेव स्यात् आत्मतृप्तश्च मानवः आत्मन्येवाच सन्तुष्टः तस्य कार्य न विद्यते. नैव तस्य कृतनार्थः न कृते नेह कश्चन न चास्य सर्वभूतेषु कश्चिदर्थव्यपाश्रयः. तस्मादसक्त सततं कार्यकर्म समाचर असक्तो याचरन् कर्म परमाप्नोति पुरुषः. कर्मणैव हि संसिद्धिम् आस्थिता जनकादयः लोकसंग्रहमेवापि सम्पश्यन् कर्तुम् अर्हसि. यद्यद् आचरति श्रेष्ठः तत्तद्विवित्तरो जनः स यत् प्रमाणं कुरुते लोकस्तद् अनुवर्तते. न मे पार्थास्ति कर्तव्यं त्रिषु लोकेषु किंचन नानवाप्तमवाप्तव्यं वर्त एव च कर्मणि. यदि ययं न वर्तेयं जातु कर्मण्यतन्द्रितः मम वर्तमानुवर्तन्ते मनुष्या पार्थ सर्वशः. उत्सिदेयोरिमे लोकाः न कुर्यात् कर्म चेदहं शङ्करस्य च कर्ता स्याम् उपहन्याम् इमा प्रजाः. असक्ता कर्मण विद्धिः ता आसो यथा कुर्वन्ति भारत कुर्याद्विदास्तथा सक्तः चिकीर्षु लोकसंग्रहम्.
न बुद्धिभेदं जनयेद् ज्ञानाकर्म संगिनाम् जोषयेत् सर्वकर्माणि विद्वान् युक्त समाचरन् प्रकृते क्रियमाणानि गुणे कर्माणि सर्वशः अहंकार विमूढात्मा कर्ताहम् इति मन्यते तत्त्ववित्तो महाबाहो गुणकर्म विभागयोः गुणा गुणेषु वर्तन्ते इति मत्वा न सज्जते प्रकृतेर्गुणसम्मूढः सज्जन्ते गुणकर्मसु तान् कृत्स्नविदो मन्दान् कृत्स्नविन्न विचालयेत् मयि सर्वाणि कर्माणि सन्न्यस्याध्यात्मचेतसा निराशीर्निर्ममो भूत्वा युध्यस्व विगतज्वरः ये मे मतमिदं नित्यम् अनुतिष्ठन्ति मानवः श्रद्धावानन्नसूयन्तः उच्यन्ते तेऽपि कर्मभिः ये त्वेतदभ्यसूयन्तः नानुतिष्ठन्ति मे मतम् सर्वज्ञानविमूढास्तान् विद्धि नष्टान् चेतसः सदृशं चेष्टते स्वस्य प्रकृतिर्ज्ञानवानपि प्रकृतिं यान्ति भूतानि निग्रहं किं करिष्यति यस्येन्द्रियान्द्रियस्यार्थे रागद्वेषौ व्यवस्थितौ तयोर्नावशमागच्छेत् गच्छेत् ते यस्य परिपन्थिनौ श्रेयान् स्वधर्म विगुणः परधर्मात् स्वनुष्ठितात् स्वधर्मे निधनं श्रेयः परं धर्मो भयावहः अथ केन प्रयुक्तोऽयं पापं पुचरति पुरुषः अनिच्छन्नपि वार्ष्णेय बलादेव नियोजितः श्रीभगवानुवाच काम एषा क्रोध एषा रजोगुणसमुद्भवम् महाशनो महापाप्मा विद्येनमिहं वैरिणम् धूमेन व्रियते वर्णिः यथादर्शो मलेन च यथोऽल्बेन वृत्तो गर्भः तथा तेनेदमावृतम् आवृत्तं ज्ञानमेतेन ज्ञानिनो नित्यवैरिणा कामरूपेण कौन्तेय दुष्पुरेणानलेन च इन्द्रियाणि मनोबुद्धिः अस्याधिष्ठानम् उच्यते एतैर्विमोहयत्येषः ज्ञानमावृत्य देहिनम् तस्मात् त्वम् इन्द्रियाण्यादौ नियम्य भरतर्षभ पाप्मानं प्रजहीयेनं ज्ञानविज्ञाननाशनम् इन्द्रियाणि पराण्याहुः इन्द्रियेभ्यः परं मनः मनसस्तु परा बुद्धिः यो बुद्धेः परतस्तु सः एवं बुद्धेः परं बुद्ध्वा संस्तभ्यात्मात्मना मनः जहि शत्रुं महाबाहो कामरूपं सदुरासनम् ॐ तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषदसु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे कर्मयोगो नाम तृतीयोऽध्यायः। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे।
हरे कृष्णा अनुया माता जी। हरे कृष्णा। हरे कृष्णा रक्षिता माता जी। हरे कृष्ण माता जी। Will you share the screen? यस माता जी। माता जी हम हरे कृष्ण माता जी, मी एक 5 मिनिटात हरे कृष्णा अन्वया हाँ, माता जी, हरे कृष्णा. 5 मिनिटात मला एक काम आहे, मी माझ्या इथे याच साईडला आहे. एक 5 मिनिटात माताजी येते मी. ओके, हरे कृष्णा. हरे कृष्णा. मी आहेच इथेच आजूबाजूलाच आहे माताजी मी. चालेल. थँक्यू. You can start. यस माता जी। You can see the screen. भज गौरांगो कहो गौरांगो लहो गौरांगेरो नाम रे। भज गौरांगो कहो गौरांगो लहो गौरांगेरो नाम रे। जी जन गौरांगा भाजे से होय अमर प्राण रे। जी जन गौरांगा भाजे से होय अमर प्राण रे। भज गौरांगो कहो गौरांगो लहो गौरांगेरो नाम रे। गौरांगा बोलिया दो बाहु तुलिया, गौरांगा बोलिया दो बाहु तुलिया, नाचिया नाचिया बेराओ रे। गौरांगा बोलिया दो बाहु तुलिया, नाचिया नाचिया बेराओ रे। गौरांग बोलिया दो बाहु तुलिया, नाचिया नाचिया बेराओ रे। भज गौरांगो कहो गौरांगो लहो गौरांगेरो नाम रे। गौरांगा भजले गौरांगा झोपिले, गौरांगा भजले गौरांगा झोपिले होय दुखेरा अभशान रे। गौरांगा भजले गौरांगा झोपिले होय दुखेरा अभशान रे। गौरांग भजले गौरांगा झोपिले दुखेरो अभशान रे। भज गौरांगा लह कहो गौरांगा लहो गौरांगेरो नाम रे। जी जना गौरांगा भाजे से होय अमर प्राण रे। भज गौरांगो कहो गौरांगो लहो गौरांगेरो नाम रे। हरे कृष्णा
कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादे पाश्चात्यदेशतारिणे जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंदा श्री अद्वैता गदाधरा श्रीवासादि गौरा भक्तवृंदा जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंदा श्री अद्वैता गदाधरा श्रीवासादि गौर भक्तवृंदा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा
Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare Hare Jai Shri Radhe Govinda Radhe Govinda Radhe Govinda Jai Shri Radhe Govinda Jai Shri Gaurani Tai Gaurani Tai Gaurani Tai Jai Shri Gaurani Tai Jai Srila Prabhupada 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 Jai Srila Prabhupada Hari Bol Hare Krishna Hare Krishna. Thank you, Rakshita Mataji, for the melodious kirtan. We enjoyed it very much. Kirtan as well as the bhajan. Thank you Mataji सर्वांना माझी स्क्रीन दिसते का? हो माताजी. आणि आवाज पण ऐकू येतोय? हो माताजी. बरं, चालेल. तर आपण आता चालू करूया. पहिल्यांदा थोडे प्रश्न विचारते तुम्हाला की काल जो आपण अध्याय केला त्या अध्यायाचं नाव काय आहे? कोण सांगेल मला? तुम्हाला अनम्यूट करायला मी देते. बोला. सांख्ययोग. सांख्ययोग असा एरवी आहे, पण सांख्ययोग श्रील प्रभुपादांनी कुठलं नाव दिलंय दुसऱ्या अध्यायाला? गीतासार. व्हेरी गुड. गीताचे सार. मग आता याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं की आपल्या सर्वांमध्ये 4 दोष असतात. ते 4 दोष कोणते? कोण सांगेल मला? अपूर्ण इंद्रिये. बरोबर. आणि काम. मला ऐकू येत नाहीये. बोला. काम क्रोध. काम क्रोध. बरं. आणि बरं. आणि कोणाला सांगायचंय? श्रुती माताजी. क्रोध, ब्रह्मनिराश, हा, आसक्ती,
ओके. चिंतन, राग, बरं, आणि कोण सांगू शकेल? 4च आहेत. सर्व मानवांमध्ये हे 4च दोष आहेत. ते कुठले दोष आहेत? माझे ऍडमिन किंवा को होस्ट कोण सांगणार आहे? स्नेहल माताजी आलेले आहेत का? जे आहे मी. हा, बरं, मी तुम्हाला को होस्ट करते. बरं, कोण सांगणार आहे 4 दोष? कालच सांगितले होते मी. कोण सांगू? तेजस्विनी माताजी, तुम्ही? नाही माताजी. बरं, आणि कोण? सुवर्णा माताजी, बोला. माझे 4 दोष. पहिला म्हणजे चुका करणे, दुसरा म्हणजे भ्रम, माताजी तुम्ही हा, बोला. तिसरा म्हणजे अपूर्ण इंद्रिय. बरोबर. आणि बरं, मग इतर आणि कोण सांगणार आहे का? बरं, चला आता मी सांगते. सर्व मानवांमध्ये 4 दोष आहेत. ते 4 दोष कुठले? आपली इंद्रिय परिपूर्ण नसतात, आपण चुका करतो, आपला कल असतो दुसऱ्यांना फसवायचं, आणि आपण नेहमी भ्रमित असतो. कुठला भ्रम असतो? की मी हे शरीर आहे. तर हे 4 दोष असतात. हे सर्व मानवांमध्ये कमी जास्त प्रमाणात असतात. आणि हे जे दोष आहेत, या दोषांमुळे आपल्याला श्रीकृष्ण आपण बघू शकत नाही. बरं, आता मला सांगा, मी काल सांगितलं होतं तुम्हाला की सर्वात मोठा धोका कुठला आहे हे सांगितलं होतं. कोणाच्या लक्षात आहे? सर्वात मोठा धोका म्हणजे काय? शरीरात आत्म्याची जाणीव न घेता शरीरात राहून पुन्हा जन्म मृत्यूच्या फेऱ्यात अडकणे. बरं, आणि कोण सांगणार आहे? सर्वात मोठा धोका. संगीता माताजी. अधःपतन. आपण पुढच्या जन्मी कृष्णाची भक्ती नाही करता येणार, असं वेगळ्या योनीमध्ये जन्म होईल, असं काहीतरी होतं. ओके, आणि कोणाला सांगायचंय? संगीता माताजी. कोण सांगतंय? तुम्हाला अनम्यूट करायला येत नाहीये का? अनम्यूट करा. हा, बोला. हॅलो. हा, बोला. हा, हरे कृष्ण. पशु पक्षींच्या योनीमध्ये जाणं पूर्व ह्याच्यामध्ये. बरोबर, एकदम बरोबर. पशु योनीमध्ये आपल्याला जन्म येणे हा सर्वात मोठा धोका आहे. आणि का तो सर्वात मोठा धोका मानला गेलाय? कारण पशु योनीमध्ये आपल्याला कृष्णाचं विस्मरण होतं, आपल्याला त्याचं स्मरण ठेवता येत नाही. म्हणून तो सर्वात मोठा धोका आहे की आपण घसरून प्राण्याच्या योनीमध्ये जन्म घेतो, जन्म मृत्यू चक्रात अडकतो. हे बरोबर आहे, पण पूर्ण बरोबर उत्तर म्हणजे आपण प्राण्यांच्या योनीमध्ये जन्म घेतो, हा सर्वात मोठा धोका आहे. आता आजचा अध्याय, 3रा अध्याय, आता मी प्रथम मंगलाचरण म्हणते आणि मग आपण चालू करूया. मी सर्वांना त्या अगोदर म्यूट करते.
हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकम्. नम ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंदा श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. सर्वांचं स्वागत आहे. आजचा तिसरा दिवस आणि आजच्या अध्यायाचं नाव आहे कर्मयोग. आता आज मी स्लाइड्स ज्या आहेत या इंग्लिश मध्ये आहेत, पण सगळं याचा अनुवाद जो वाचणार आहे तो मराठीत असणार आहे. तर आता मला कोण सांगेल की योग म्हणजे काय? मी तुम्हाला अनम्यूट करते. हा, आता तुम्ही सांगू शकाल योग म्हणजे काय? स्वाती माताजी. योग म्हणजे देवाशी जोडणे, भगवंताशी. सुवर्णा माताजी. भगवंताशी जोडणे. करेक्ट. आणि कोणाला उत्तर द्यायचंय? ध्यान धारणा. बरं. आणि चालेल. तर योग म्हणजे जेव्हा आपण कृष्णाशी कनेक्ट होतो किंवा कनेक्ट करायचा प्रयत्न करतो त्याला योग म्हणतात. म्हणजे कृष्णाशी जुडणे. आता इकडे कुठलाही देव नाही, फक्त जेव्हा आपण श्रीकृष्णाशी जोडले जातो किंवा श्रीकृष्णाबरोबर कनेक्ट होतो त्याला योग म्हणतात. आता कर्म म्हणजे ऍक्टिव्हिटी किंवा कुठलंही कार्य किंवा कुठलंही काम. तर जेव्हा आपण काम कृष्णासाठी करतो तेव्हा त्याला आपण कर्मयोग म्हणतो. आता इकडे बघूया अर्जुन काय विचारतोय आणि कृष्ण काय सांगतोय. आता प्रथम ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता समजावून सांगत आहे आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकताय त्या श्री श्री राधा गोविंदांना मी इकडनंच प्रणाम करते आणि तुम्ही सुद्धा प्रणाम करा. त्याचप्रमाणे नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी या सर्व स्लाइड्स तयार केल्यात आणि प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं त्या दोघांना मी दंडवत प्रणाम करून आता तिसरा अध्याय चालू करते. किती छान दिसतायत ना श्री श्री राधा गोविंद. हो. आता आपण एक क्विक रिकॅप करूया की काल आपण काय केलं. पहिल्या अध्यायात अर्जुनाने सांगितलं कृष्णाला की काही झालं तरी मला युद्ध करायचं नाही आणि त्याची कारणं पण सांगितली. अर्जुनाने पहिलं कारण सांगितलं दया. मग कृष्णाने सांगितलं तुझी दया आहे, तू चुकीच्या ठिकाणी ती लावतोयस. आपण हे आत्मा आहोत, शरीर नाही असं
कृष्ण समजावून सांगतो. आणि परत पुढे जाऊन कृष्ण सांगतो की आत्मा अमर आहे, आत्म्याला कोणी जाळू शकत नाही, त्याला कोणी कापू शकत नाही, त्याला कोणी ओलं करू शकत नाही किंवा वाऱ्याने कोणी सुकवू शकत नाही. मग कृष्ण सांगतो अर्जुनाला की जरी तुला असं वाटतंय की तू या सर्वांना मारणार आहेस, पण आत्मा अमर आहे. मग दुसरं अर्जुन सांगतो की आनंद नाही. मग कृष्ण म्हणतो काय, तू जरी जिंकलास तरी तुला राज्य करायला पूर्ण पृथ्वीचा तू राजा होशील, आणि जर तुला मृत्यू आला तर तू स्वर्ग लोकावर जाऊन तिकडे आनंदाचा उपभोग घेशील. मग अर्जुन म्हणतो की हे पाप आहे, सर्व लोकांना मारणं पाप आहे. मग तेव्हा कृष्ण त्याला सांगतो की जेव्हा तू माझ्या आज्ञेचं पालन करतोयस त्यात पाप नाही. आणि मग मी तुम्हाला हे समजावून सांगितलं की एक सैनिक आहे, भारतीय सैनिक आहे, आणि तो लढाई करतोय आणि शत्रू सेनेला त्यांनी मारलं, हजारो लोकांना, लाखो लोकांना मारलं, जाळपोळ केला त्या शत्रू ची जी कॅम्प आहे तिकडे जाऊन जरी त्यांनी जाळपोळ केला तरी भारतात आल्यावर त्याचा गौरवच होतो, कारण तो सरकाराचा आदेश आहे त्याचं पालन करत असतो. त्याचप्रमाणे इकडे सुद्धा कृष्णाने सांगितलंय जेव्हा तू माझ्या आज्ञेचं पालन करतोस त्यात पाप नाही. मग अर्जुनाने सांगितलं की असमंजसपणा, की हे सगळं तू मला सांगतोयस आणि मला तर हे पटत नाहीये आणि या सर्व कारणांमुळे माझी बुद्धी चालत नाहीये, ती असमर्थ झालीये. मग कृष्ण काय सांगतो अर्जुनाला की तुझी बुद्धी व्यवसायात्मिका बुद्धी कर आणि निश्चयाने तू लढ. आता तुझी बुद्धी कशी झाली, त्याला अनंत शाखा फुटलेल्या आहेत, म्हणून हा असमंजसपणा आलेला आहे. आणि मग कृष्णाने अर्जुनाला की ज्या माणसाची बुद्धी निश्चयात्मक असते अशा माणसाचं वर्णन केलंय. तर हा जो माणूस आहे त्याला आपण सिताधीर मुनी म्हणतो. आणि मग आज तिसऱ्या अध्यायात कृष्ण अर्जुनाला पारिवारिक परंपरा, तर अर्जुन म्हणतो की अरे समजा जर मी या सर्व लोकांना मारलं तर मग घरी कोणी तरुण माणसं नाही राहणार, त्यांच्या स्त्रियांचं रक्षण कोण करणार, त्यांच्या मुलांना ज्या रूढी आहेत, ज्या परंपरा आहेत, चालीरीती आहेत त्या कोण शिकवणार. तर ते उत्तर आपल्याला आज मिळणार आहे या अध्यायात. तर आता हा तिसरा अध्याय आहे आणि तिसऱ्या अध्यायामध्ये काय आहे की अर्जुनाला समजत नाहीये आणि कृष्णाने जरी सांगितलंय आत्मा अमर आहे आणि जरी हे जरी तुझे गुरु बंधू किंवा तुझे गुरुजन, तुझे बंधू किंवा तुझे आजोबा जरी तुला दिसले नाही तरी तू सहन कर असं सांगितलंय. पण तरी अर्जुनाला ते पटलं नाहीये, एवढा आत्म्याबद्दल कृष्णाने ज्ञान दिलंय. म्हणून तो पहिल्यांदाच प्रश्न विचारतो की मी काय करू, मी संन्यास घेऊ की मी कर्म करू. मग पुढे कृष्ण त्याला उत्तर देतो की निष्काम कर्म योग हे ज्ञानापेक्षा निश्चितच चांगलं आहे किंवा श्रेष्ठ आहे. मग कृष्ण त्याला सांगतो कर्मकांडापासून कर्म योगापर्यंत कसं जायचं. आणि मग सांगतो की अर्जुन तू तर कुरुवंशी आहेस, तू राजपुत्र आहेस आणि तुला असे तुझे हातपाय गळून बसलेला आहेस असं कसं चालेल, तू क्षत्रिय आहेस आणि तू जे काय करशील ते इतर सामान्य जन तुझं उदाहरण जे आहे ते आपल्या डोळ्यासमोर ठेवतील आणि तसं वागतील. त्याच्यामुळे तू क्षत्रिय धर्माचं पालन कर, युद्ध कर. आणि मग अर्जुन त्याला प्रश्न विचारतो की मला तुझ्या आज्ञेचं पालन करायचंय, पण या आज्ञेचं पालन
करायच्या वेळीस माझ्या मनामध्ये एक असा मोठा शत्रू आहे, तर तो शत्रू कुठला किंवा कुठल्या कारणाने तू सांगितलेल्या आज्ञाचं मी पालन करू शकत नाही. मग कृष्ण त्याला सांगतो की आपल्या मनामध्ये काम जे आहे ते काम आपला सर्वात मोठा शत्रू आहे. आणि मग हा अध्याय संपलेला आहे. हे इतके 5 गोष्टी डिस्कस केलेल्या आहेत. आता इकडे समजा जर तुम्ही असं बघितलं, तुम्ही कुठेतरी चाललाय आणि असा एक ॲरो आहे, धिस वे, दॅट वे, द अदर वे. तर मग मला चॅट मध्ये लिहा, तुम्हाला समजेल का की कुठे जायचंय? हा, तुम्हाला समजेल कुठे जायचंय? जर असं लिहिलंय धिस वे, दॅट वे, द अदर वे, समजेल का तुम्हाला? नाही. करेक्ट. तुम्हाला बिलकुल समजणार नाही कुठे जायचंय. तर अर्जुनाचंही तसंच झालंय. दुसऱ्या अध्यायात कृष्णाने अर्जुनाला सांगितलेलं आहे, आत्म्याचं ज्ञान दिलेलं आहे आणि सांगितलेलं आहे की आपण हे शरीर नाही, आत्मा आहोत. मग अर्जुनाला काय वाटतं की आपण जर आत्मा आहोत आणि आत्मा कुठे राहतो आणि आत्मा किती लहान आहे हे पण मी तुम्हाला सांगितलंय का? मग अर्जुनाला काय वाटतं की आपण आत्माच आहोत, मग आत्म्याला एवढं मोठं राज्य का लागतं? त्याला राजवाडा सुद्धा लागणार नाही उपभोग घ्यायला. मग मी युद्ध का करू असं अर्जुनाला वाटतं. आणि मग पुढे कृष्णाने सांगितलेलं आहे की 49व्या श्लोकात 2रा अध्याय की बुद्धी योग जो आहे तो श्रेष्ठ आहे आणि सकाम कर्मयोग तुच्छ आहे. मग अर्जुनाला असं वाटतं की कर्मयोग जर तुच्छ आहे तर मी कर्म का करू? म्हणून त्याचा गोंधळ उडालेला आहे की मी कर्म करू की मी संन्यास घेऊ. म्हणून तो त्याला काय वाटतं की बुद्धी योग म्हणजे आपण एका ठिकाणी स्वस्थ बसायचं, पुस्तकं उघडायची, वेद उपनिषदांची पुस्तकं वाचायची, पाठ करायची, कृष्णाचा जप करायचा किंवा ध्यान करायचं असं त्याला वाटतं. आणि इकडे कृष्णाने सांगितलंय 2ऱ्या अध्यायात की कर्म तुच्छ आहे, म्हणून मग त्याला वाटतं की मी कर्म का करू? म्हणून आता अर्जुन सांगतोय की एक निश्चित तू मला सांग की मी काय करू? युद्ध करू? युद्ध करू कारण मी आत्मा आहे, मी शरीर नाही. मग आत्म्याला काय राज्य लागत नाही. आणि एकीकडे कृष्ण तू असंही म्हटलेलं आहेस की तू कर्म कर, तू युद्ध कर आणि माझी आज्ञेचं पालन केलंस तर तुला पाप लागणार नाही. म्हणजे एकीकडे तू म्हणतोस की कर्म तुच्छ आहे, एकीकडे तू मला सांगतोयस की मी हा आत्मा आहे, शरीर नाही, आणि एकीकडे तू हे पण सांगतोयस की तू कर्म कर, तुला त्यात पाप लागणार नाही. मग आता इकडे तुम्हाला साधू दिसतोय, तर मला सांगा या साधूकडे बघून तुम्हाला काय वाटतंय? हात वर करा. हा बोला. गायत्री माताजी. त्यांनी साधूचा वेश धारण केलाय फक्त, पण त्यांची आसक्ती सुटलेली नाही. व्हेरी गुड. तर इकडे आपल्याला जो हा साधू आहे तो त्यांनी साधूचा वेश धारण केलाय, पण त्याचं मन शुद्ध आहे का? नाही. त्याच्या हातात काय आहे? सिगरेट आहे, मोबाईल आहे. म्हणजे काय की हा
साधू चं मन अजून विषयामध्ये आसक्त आहे. तर कृष्ण काय म्हणतो की असा जो मिथ्याचारी असतो तो मला बिलकुल आवडत नाही. जेव्हा तुम्ही माझ्याकडे येता तेव्हा तुमचं चित्त शुद्ध झालं पाहिजे. तुम्ही असा मिथ्याचार मला पसंत नाही. तुम्ही तुमचं जे मन आहे ते तुम्ही बाय फोर्सफुली तुम्ही विषयांचा उपभोग थांबवू शकत नाही. तर आणि मला हा मिथ्याचार आवडत नाही. तुम्ही जेव्हा माझ्याकडे याल तेव्हा चित्त शुद्ध करून या. हरे कृष्णा. कुमुद माताजी. हा. कर्मेंद्रियाणि संयम्य य आस्ते मनसा स्मरन् इंद्रियार्थान् विमूढात्मा मिथ्याचारः स उच्यते. आता स्नेहा माताजी याचा अनुवाद वाचता का मराठी? हो हो. जो कर्मेंद्रिय संयमित करतो परंतु ज्याचे मन इंद्रिया विषयांचे चिंतन करीत आहे तो निश्चितपणे स्वतःची फसवणूक करतो आणि अशा मनुष्याला मिथ्याचारी म्हटले जाते. मग आता कृष्णाने सांगितलंय की मला मिथ्याचार आवडत नाही. आता आपल्याकडे बऱ्याच जणांकडे आपल्याकडे ज्ञान आहे, काय करायचं काय करायचं नाही हे माहिती आहे, पण ऍप्लिकेशन नाहीये. जे ज्ञान आहे त्याचं ऍप्लिकेशन करणं खूप महत्वाचं आहे आणि तेच ऍप्लिकेशन आज आपण शिकणार आहोत. आता इकडे तुम्हाला एक साधू बघताय तुम्ही. तर ही जी गोष्ट आहे ही भरत महाराजांची आहे आणि ही 5व्या स्कंदामध्ये श्रीमद भागवतम मध्ये आहे. तर भरत महाराज हे खूप मोठे राजे असतात आणि खूप चांगल्या तऱ्हेने राज्य करतात. आपल्या प्रजेचं पालन आपल्या पुत्रांप्रमाणेच ते करतात आणि ते खूप अगदी प्रेमळ होते आणि सगळं काही जे काही गुण एका राजामध्ये हवेत ते सगळे त्यांच्याकडे होते. तर एकदा काय झालं, ते कृष्ण भक्तही होते आणि ते खूप व्यस्त होते. रोज त्यांना मंत्री भेटायला यायचे, ते राज्यात जायचे, आपली प्रजा सुखी आहे की नाही इकडे त्यांचं लक्ष असायचं आणि त्यांना रोज सगळं हे राज्य कारभार सांभाळून त्यांना जप करायला वेळ मिळत नसे. म्हणून एकदा त्यांनी काय सांगितलं की आता माझी मुलं मोठी झाली आहेत आणि मी आता जंगलामध्ये जातो आणि तिकडे शांतपणे बसून कृष्णाचा जप करतो, कृष्णाचं ध्यान करतो, होम हवन करतो. आणि असं त्यांना खरं म्हटलं तर काही कारण नव्हतं आपलं राज्य सोडायला, पण ते खूप मोठे कृष्ण भक्त होते. म्हणून त्यांनी त्यांच्या बायकोला त्यांच्या मुलांना आपला निर्णय सांगितला आणि एके दिवशी ते वनामध्ये निघून गेले आणि त्यांनी तिकडे बसून त्यांनी होम हवन जप चालू केला. तर एकदा काय झालं, ते जेव्हा त्यांच्या कुटीरामध्ये होते तेव्हा त्यांना मोठा आवाज आला आणि ते बाहेर आले आणि त्यांनी बघितलं तर एक वाघ एका हरणीच्या पाठीमागे लागलेला आहे आणि ती जी हरणी होती ती गरोदर होती आणि तिने त्या वाघाला घाबरून तिने पाण्यामध्ये नदीमध्ये उडी टाकली आणि त्याच वेळेला ती बाळंतपण झाली आणि ते हरणाचं जे पिल्लू आहे ते पाण्यात बुडायला लागलं आणि हे भरत महाराज बघत होते. मग त्यांनी लगेच नदीत उडी मारली आणि या पिल्लाला वाचवलं आणि त्या आईला सुद्धा, पिल्लाच्या आईला वाचवायचा प्रयत्न करत होते पण ती बिचारी मेली.
मग त्यांना खूप दया आली आणि त्यांनी या पिल्लाला आपल्या जवळच ठेवलं, त्याला रोज खायला दिलं, गवत वगैरे दिलं आणि ते एका बाजूने वेळेस ते जप करत होते, होम हवन करत होते, पण त्याच वेळेला त्यांचं लक्ष त्या हरणावरही होतं. म्हणजे एका वेळेला ते जपही करत होते आणि हरण काय करतोय, कुठे जातोय असं त्यांचं लक्ष असायचं. त्याच्यामुळे त्यांचा जो जप आहे तो पूर्ण कृष्णापर्यंत पोचला नाही आणि आता त्यांचं लक्ष या हरणाच्या पिल्लाकडे जात होतं. मग हे हरण जर कधी बाहेर गेलं तर ते वाट बघायचे की अजून का नाही आलं, याला कोणीतरी खाल्लं असेल का, आणि ते खूप हरणाबद्दलच विचार करायचे. आता काय झालं, त्यांचा जप जो आहे तो बाजूला राहिला आणि लक्ष पूर्ण हरणाकडे होतं. तर कृष्ण काय म्हणतो की तुम्ही असं करू नका, तुम्ही तुमचं काम, तुमचं कर्तव्य मनापासून करा आणि तुम्ही तुमचं जे कर्तव्य आहे, जे तुमचं विहित कर्म आहे ते सोडून तुम्ही दुसरं काहीही करू नका. तर तुम्ही तुमचं कर्म जरी केलं तरी ते मला अर्पण जेव्हा तुम्ही कराल तेव्हा तो योग होईल, तुम्हाला मग वेगळं काही करावं लागत नाही. आणि हे असं केल्यामुळे भरत महाराजांचं काय झालं, जेव्हा त्यांना मृत्यू आला तेव्हा ते हरणाबद्दल विचार करायला लागले, अरे मी मेल्यानंतर या हरणाचं काय होईल, परत एखादा वाघ येईल का आणि त्याला खाऊन टाकेल का, आणि असा विचार करत करत त्यांनी प्राण सोडले आणि मग त्यांना जन्म मिळाला, तो एका हरणाचाच जन्म मिळाला पुढच्या जन्मी. तर इकडे ते इतके पुढे गेलेले भक्त होते, भावभक्तीमध्ये होते, पण ते कसे घसरून परत ते पशु योनीमध्ये त्यांना जन्म घ्यावा लागला. तर म्हणून कृष्ण सांगतोय की तुमचं कर्म जे आहे, जे कर्तव्य आहे, विहित कर्म आहे ते करा, पण मला अर्पण करून करा. आता एक इकडे ही गोष्ट ही चैतन्य चरितामृतामध्ये येते. तर त्यावेळेला ओरिसाचा राजा जो होता त्याचं नाव होतं प्रतापरुद्र आणि तो कृष्णाचा महान भक्त होता. आणि त्यांनी ऐकलं होतं की चैतन्य महाप्रभू हे खूप मोठे कृष्णाचे भक्त आहेत, संन्यासी आहेत, आणि त्यांना इच्छा झाली की आपण जाऊन त्यांची भेट घ्यावी. म्हणून त्यांनी त्यांच्या शिपायाबरोबर एक पत्र लिहिलं आणि ते शिपाई गेले आणि चैतन्य महाप्रभूंना त्यांनी ते पत्र दिलं. चैतन्य महाप्रभूंनी म्हटलं की मी या माणसाला भेटू शकत नाही, कारण मी संन्यासी आहे आणि मी संन्यास आश्रमात असल्यामुळे जे राजे आहेत किंवा जे पैशाचा व्यवहार करतात किंवा जे भौतिकामध्ये आहेत त्यांची तर भेट मी घेऊ शकत नाही. म्हणून त्यांनी ते नाकारलं आणि मग त्या शिपायांनी येऊन सांगितलं प्रतापरुद्रला की तुमची भेट होऊ शकणार नाही. तर राजाला खूप वाईट वाटलं. मग कोणीतरी राजाला सांगितलं की तुम्ही चैतन्य महाप्रभूंच्या भक्तांना भेटा. तर मग ते प्रतापरुद्र होते ते चैतन्य महाप्रभूंचे जे शिष्य होते त्यांना भेटायला गेले की मला चैतन्य महाप्रभू कसे भेटतील. मग त्या सर्वांनी सांगितलं की जेव्हा रथयात्रा होते त्यावेळेला तुम्हाला चैतन्य महाप्रभूंचं दर्शन होईल. मग असं म्हटल्यावर राजाला खूप आनंद झाला. मग त्यांनी काय केलं की ज्या दिवशी रथयात्रा होणार होती त्या दिवशी रथाच्या समोर जो रस्ता होता ते झाडण्याचं काम राजाने घेतलं. आणि मग चैतन्य महाप्रभूंनी बघितलं की हा एवढा मोठा राजा आहे तरीही तो कृष्णासाठी रस्ता झाडतोय आणि त्यांना आनंद झाला की एवढा मोठा राजा असं क्षुल्लक काम करतोय. तर हे जेव्हा त्यांनी बघितलं
राजाला तेव्हा मग त्यांची भेट झाली आणि त्यांना आनंद झाला. तर त्याचप्रमाणे आपण सुद्धा जेव्हा काम करतो तेव्हा ते कृष्णाच्या आनंदासाठी केलं पाहिजे. आपलं जे कर्तव्य आहे ते कधीच सोडायचं नाही. कर्तव्य करता करता आपण पण कृष्णाकडे जाऊ शकतो. पण समजा जर आपण आपलं कर्तव्य सोडलं की नाही मी सगळं सोडणार, मी संन्यास घेणार, तर मग कदाचित आपल्याला एक धोका असतो की आपण आपला जॉब किंवा आपलं जे आपली जी साधना आहे ती व्यवस्थित चालू शकणार नाही. कारण आपलं जे मन असतं ते असं काही न करता राहू शकत नाही. कारण आपला आत्मा जो आहे तो कार्यशील असतो, क्रियाशील असतो आणि क्रिया करणं हा आत्म्याचा एक गुण आहे आणि आपण असं स्वस्थ बसू शकत नाही. आणि तसा प्रयत्न केला तर त्याच्यात सुद्धा छोटे मोठे धोके आहेत. पण काम करता करता आपण जर कृष्णासाठी काम केलं तर आपल्याला कृष्ण नक्कीच भेटू शकतो. आता इकडे हे श्रीमद भागवतम मध्ये आहे. तर इकडे ही स्लाइड दाखवली आहे की महाभारताचं युद्ध झालेलं आहे आणि पांडव जिंकलेले आहेत. मग त्यांनी एक यज्ञ केला आणि त्या यज्ञामध्ये युधिष्ठिर राजा आहे ते नारद मुनींना विचारतायत की मी राज्य कसं करू, म्हणजे कृष्णाला आनंद होईल असं मला राज्य करायचंय. तर तुम्ही मला सूचना द्या की मी राज्य कसं करू. आणि युधिष्ठिर महाराजांना माहिती होतं की जर मला चांगलं राज्य करायचं असेल, सर्वांना आनंदी ठेवायचं असेल, सुखात ठेवायचं असेल, तर पहिल्यांदा कृष्णाला मी आनंदी केलं पाहिजे. मग कृष्णाला कसं आवडेल मी राज्य केलेलं हे त्याला जाणून घ्यायचं होतं. आणि ते नारद मुनींनी युधिष्ठिर महाराजांना सांगितलं आणि त्या सगळ्या सूचनांचं पालन युधिष्ठिर महाराजांनी केलं आणि त्यांनी राज्य केलं. स्नेहा माताजी 3.9 वाचता का अनुवाद? हो माताजी. 3.9 ना? हा. श्री विष्णूं प्रित्यर्थ यज्ञ म्हणून कर्म केले पाहिजे, नाहीतर कर्म हे या भौतिक जगामध्ये बंधनास कारणीभूत ठरते. म्हणून हे कौंतेया, तू आपल्या नियत कर्मांचे पालन श्री विष्णूंच्या संतोषार्थ कर आणि या प्रकारे तू नेहमी कर्मबंधनातून मुक्त राहशील. आता कृष्ण सांगतोय अर्जुनाला की तू तुझं कर्म जे आहे विहित कर्म आहे. तुझं कर्म काय आहे? युद्ध करायचं. तर तू युद्ध कर. तू असं हे करू नकोस की मला सगळं सोडून जायचं आहे असं म्हणू नकोस. मग आता विहित कर्म कसं करायचं हे कुठे दिलेलं आहे? हे वेदांमध्ये दिलेलं आहे. आणि ते जे वेदांमध्ये दिलेलं आहे इकडे त्यांनी एक उदाहरण देऊन छान एक्सप्लेन केलेलं आहे. तर आता हा एक शेतकरी आहे आणि तो आपल्या शेतात काम करतोय. तो आपलं कर्तव्य करतोय, विहित कर्म करतोय. मग हे जे कर्म कसं करायचं हे कुठे दिलंय? हे वेदांमध्ये दिलंय. मग तो कर्म करतोय. विहित कर्मापासून काय होतं की ते जे कर्म केलं जातं ते म्हणजे एक यज्ञच होतं. कारण तो पुस्तकात वाचतोय, पुस्तकात जे जे दिलंय ते पालन करतोय. म्हणजे ते एक प्रकारचं यज्ञ किंवा त्याग होतो. तो आपलं मनचं करत नाहीये. मग जेव्हा हे असं यज्ञ तो करतो तेव्हा त्या यज्ञापासून पाऊस पडतो आणि पाऊस पडल्यानंतर शेतामध्ये अन्न उगवतं आणि ते अन्न परत हा जो शेतकरी आहे हा ते अन्न कृष्णाला पहिल्यांदा देतो आणि मग
तो प्रसाद म्हणून हे ग्रहण करतो. तर हे जे सायकल ऑफ सॅक्रिफाईस त्याला धर्मचक्र पण म्हणतात. तर आता इकडे यज्ञ. यज्ञ म्हणजे काय? आपल्याला वाटतं यज्ञ म्हणजे एक हवन कुंड असतो, त्यात आग प्रज्वलित करतात, असा यज्ञाचा अर्थ आपल्याला वाटतो. पण यज्ञ म्हणजे काय? यज्ञ म्हणजे कृष्णासाठी अथवा विष्णूसाठी केलेलं कुठलंही कर्म म्हणजे यज्ञ. तर इकडे तुम्हाला दिसतंय की हा जे त्याचं कर्तव्य करतोय त्याला एक यज्ञाचं रूप आलेलं आहे. का? कारण तो आपल्या मनाप्रमाणे नाही करत आहे. पुस्तकात वाचतोय की काय केलं पाहिजे. आपण हे सगळं जेव्हा अन्न त्याला मिळतं शेतातून, ते अन्न तो पहिल्यांदा कृष्णाला देतोय. तर आता आपण सुद्धा यज्ञ करू शकतो. आता एखादा ब्रह्मचारी असेल, तो ब्रह्मचारी काय करतो? त्याच्या कानानी फक्त कृष्ण कथा ऐकतो. त्याच्या डोळ्यांनी काय करतो? तो कृष्णाचा अर्च विग्रह आपल्या डोळ्यांनी सदैव बघतो. आणि त्याची आहुती म्हणजे काय झाली? म्हणजे जप, भगवद्गीता चे श्लोक वाचायचे किंवा वेद वाणी, ही त्याची आहुती झाली. आता समजा जर एक गृहस्थ असेल, एक गृहस्थ, तर त्या गृहस्थाचं यज्ञ म्हणजे काय? त्याच्या घरी त्याची बायको असेल किंवा त्याची मुलं असतील, त्याचे आई वडील असतील, मग त्या बायकोला किंवा मुलांना त्यांनी कृष्ण जपाचं महत्व सांगायचं किंवा त्यांना मंदिरात घेऊन जायचं किंवा आपल्या आई वडिलांना सुद्धा रोज प्रसादाचं जेवण त्यांना द्यायचं. मग असं जेव्हा तो करतो तेव्हा त्या विवाहाचं सुद्धा रूपांतर एका यज्ञामध्ये होतं. तर इकडे त्यांनी शेतकऱ्याचं उदाहरण दिलंय. आणि आपल्याला यज्ञ हे का करावं लागतं? तर जेव्हा आपण जन्म घेतो तेव्हा आपल्याला 5 जणांकडे आपल्याला कृतज्ञता ही दाखवावीच लागते. आणि त्याच्यामुळे 5 यज्ञ ही कंपल्सरी आपल्याला करावी लागतात. ती कुठली? पहिलं म्हणजे ऋषी यज्ञ. सर्व ऋषी मुनींनी आपल्यावर खूप उपकार केले. त्यांनी हे सर्व काही ग्रंथ रूपाद्वारे त्यांच्या शिष्यांना सांगितलं. त्या शिष्यांनी शिष्य तयार केले आणि मग आपल्यापर्यंत हे ज्ञान आलेलं आहे. तर त्यांना कृतज्ञता आपल्याला दाखवावीच लागते. मग पितृ यज्ञ म्हणजे काय? की आपले आई वडील असतात, आपण त्यांची सेवा करायला हवी. किंवा आपले पितर असतात, जेव्हा श्राद्ध असतं किंवा त्यांची तिथी असते त्या दिवशी आपण त्यांना आवडतं ते जेवण करतो किंवा कावळ्याला पान दाखवतो. तर हे पण यज्ञ झालंच पाहिजे. मग तिसरं म्हणजे ब्रह्मयज्ञ. ब्रह्मदेवानी ही सृष्टी निर्माण केली आहे. मग ब्रह्माला सुद्धा आपण धन्यवाद म्हटलं पाहिजे. मग भूत यज्ञ. भूत म्हणजे सगळे जे प्राणी आहेत त्या प्राण्यांपासून सुद्धा आपल्याला थोडं थोडं काहीतरी मिळतं. गाय आपल्याला दूध देते, कुत्रा असतो तो आपल्या घराचं रक्षण करतो किंवा बैलगाडी असते, ते शेतकरी तुम्ही अन्न घेऊन एका गावाहून दुसऱ्या गावाला जातात. किंवा आणि 5वं म्हणजे नर यज्ञ. आपल्याला खूप लोक कळत न कळत मदत करत असतात. कोणीतरी आपल्या घरी येतं, आपल्या घरची कामं करतं किंवा आपल्याला जर आपण नवीन जागा घेतली तर एक सुतार येतो, तो सगळं घरचं फर्निचर करतो. तर असे आपल्याला अनेक जण मदत करत असतात. तर ही 5 यज्ञ आपल्याला कंपल्सरी असतात.
पण आता प्रत्येक ठिकाणी ही 5 यज्ञ करणं हे खूप अवघड आहे. म्हणून इकडे या वेदांमध्ये सांगितलंय की तुम्ही जर फक्त कृष्णासाठी यज्ञ केलं तर ते सर्वांना पोचतं, सर्व देव देवतांना पोचतं. हे देव देवता सुद्धा आपल्यासाठी खूप काही करतात. सूर्यदेव असतो ज्याच्यामुळे उष्णता मिळते, वरुण देव असतो ज्याच्यामुळे आपल्याला पाऊस मिळतो, आणि आपल्याला पाणी हे लागतच. पाण्याशिवाय, सूर्याशिवाय जीवन टिकू शकत नाही या पृथ्वीवर. तर प्रत्येकाला आपण कसं सुखी ठेवायचं किंवा धन्यवाद कसे द्यायचे किंवा त्यांना आनंद आपण कसा द्यायचा, आपण फक्त ते जे काय देतायत ते घ्यायचं आणि नुसतं स्वार्थीपणाने जगायचं, हे बरोबर नाही. म्हणून इकडे वेदांमध्ये लिहिलेलं आहे की जे काय तुम्हाला मिळतं ते तुम्ही कृष्णाला अर्पण करा, आणि कृष्णाने जसं सांगितलंय त्याप्रमाणे आणि त्याच्या आनंदासाठी कर्म जेव्हा तुम्ही करा तेव्हा इतर देव देवता पण खूप आनंदित होतात, आणि ते जितका पाऊस हवा आहे तितकाच पाऊस पडतो, जितका सूर्यप्रकाश हवा असेल तितकाच पडतो. आता युधिष्ठिर महाराजांचं जे राज्य होतं तर श्रीमद भागवतम मध्ये त्याचं खूप खूप सुंदर खूप सुंदर त्याचं डिस्क्रिप्शन दिलेलं आहे की त्याच्या जे राज्य होतं त्या राज्यामध्ये झाडं वेली ते सुद्धा कर देत होते फळाच्या, अन्नाच्या रूपात. तर म्हणजे इतके सर्व जे प्राणी मात्र होते, जे सर्व सजीव होते ते सर्व खूप खूप आनंदित आणि सुखी होते. पाऊस जितका हवा तितकाच पडायचा, सूर्यप्रकाश जितका हवा तितकाच असायचा. म्हणजे असं त्यांनी दिलेलं आहे. मग हे कशामुळे झालं? कारण ते सर्व राजा आणि प्रजा कृष्णाच्या आनंदासाठी यज्ञ करत होते. कृष्णाच्या आनंदासाठी यज्ञ केलं की बाकीचे सगळे देव देवता सुद्धा खुश होतात आणि आनंदित राहतात. आता जेव्हा आपण यज्ञ करतो आणि मग हे चक्र जेव्हा पूर्ण होतं, असंच हे पूर्ण झालं पाहिजे. अन्न मिळाल्यावर आपण ते कृष्णाला अर्पण करतो. मग जेव्हा आपण असं अन्न कृष्णाला अर्पण करतो मग काय होतं की आपला जो आहार आहे, आहार शुद्धो सत्वशुद्धो ध्रुव स्मृती लंबे सर्व ग्रंथीनाम विप्र मोक्षः. म्हणजे जेव्हा आपण असं करतो आणि कृष्णाला नैवेद्य दाखवून प्रसाद आपण ग्रहण करतो तेव्हा मग तो प्रसादाचं जे अन्न असतं ते कसं होतं, ते शुद्ध होतं. आणि जेव्हा आपण ते शुद्ध अन्न खातो तेव्हा काय होतं की आपलं जे जीवन आहे ते जीवन सुद्धा शुद्ध होतं. मग जेव्हा आपलं जीवन शुद्ध होतं तेव्हा काय होतं, आपली जी बुद्धी आहे, आपली जी स्मरणशक्ती आहे ती सुद्धा तीक्ष्ण होते. आणि जेव्हा आपली स्मरणशक्ती तीक्ष्ण होते तेव्हाच एखादा माणूस कृष्णाबद्दल विचार करू शकतो, नाहीतर तो कृष्णाबद्दल विचार करू शकत नाही. म्हणून अन्नाचं खूप महत्व आहे की तुम्ही जे काय अन्न खाता ते कृष्णाला पहिल्यांदा अर्पण करा आणि मगच ते अन्न ग्रहण करा. आता जर तुम्ही बघितलं असेल तर पूर्वी जे ऋषीमुनी होते तर तेव्हा लिहिण्याची प्रथा नव्हती. ते ऋषीमुनी तोंडाने सांगायचे, शिष्याला शिकवायचे, आणि त्यांनी जे काय शिकवलंय त्या शिष्यांच्या कंठस्थ असायचं. म्हणजे त्यांना घरी जाऊन परत अभ्यास करायचा, लिहून काढायचं हे काही नव्हतं. का नव्हतं ते? कारण त्यांची जी स्मरणशक्ती होती ती तीक्ष्ण होती. अतिशय शुद्ध अन्न खाल्ल्यामुळे ती त्यांची जी स्मरणशक्ती होती ती सुद्धा शुद्ध झाली होती.
आता 3.13 13वा श्लोक स्नेहल माताजी. हो माताजी. भगवत भक्त हे सर्व प्रकारच्या पापांतून मुक्त होतात, कारण ते सर्वप्रथम यज्ञाला अर्पण केलेले अन्न ग्रहण करतात. इतर लोक जे आपल्या स्वतःच्या इंद्रिय भोगाकरिता भोजन बनवितात ते खरोखर केवळ पापच भक्षण करतात. आता जेव्हा आपण अन्न खातो, आता त्या अन्नामध्ये पाप हे असतच. आता असं म्हटलंय ना, जीवो जीवस्य भोजनम, म्हणजे एक जीव दुसऱ्या जीवावर अवलंबून असतो त्याच्या भोजनासाठी. तर जेव्हा आता आपण नॉनव्हेज खातो तेव्हा आपण प्राण्याची हत्या करतो, आणि जर ते अन्न ग्रहण केलं की आपल्यावर थोडंसं पाप येतं, की जेव्हा आपल्याला माहित नसतं की आपण या प्राण्याला किती हत्या करताना त्याला किती दुःख झालंय, आणि कळत न कळत आपण ते पाप घेतो. आता समजा जर कोणी म्हटलं की बाबा आम्ही पूर्ण व्हेजिटेरियन आहोत, पण त्या व्हेजिटेरियन खाण्यामध्ये सुद्धा पाप आहे. कारण काही झाडं किंवा म्हणजे असा पालक म्हणा किंवा मेथी म्हणा, कोथिंबीर म्हणा, ही मुळासकट आपण उपटतो आणि मग स्वयंपाक करतो. तर इकडे सुद्धा पाप आहे, आणि मग या पापापासून मुक्त आपण कसे होणार? तर तुम्ही कृष्णाला अर्पण करा, आणि तुमच्या इंद्रिय भोगांसाठी तुम्ही कधीही खाऊ नका. तुम्हाला जे काय खायची इच्छा असेल पहिल्यांदा कृष्णाला अर्पण करा आणि मगच खा. आता 3.14 स्नेहा माताजी. हो हो. सर्व प्राणी मात्र अन्नधान्यावर जगतात, जे पावसापासून उत्पन्न होते. पाऊस यज्ञापासून उत्पन्न होतो आणि यज्ञ विहित कर्मांपासून उत्पन्न होतो. म्हणजे जेव्हा आपलं विहित कर्म आपण करतो ते कुठे लिहिलेलं आहे? वेदांमध्ये लिहिलंय. आपण आपल्या मनचं करत नाही, म्हणून त्याला ते जे कर्म होतं त्याला आपण यज्ञ म्हणतो. आपण आपल्या आनंदासाठी नाही करत, आपण कृष्णाने काय लिहिलंय त्याचं पालन करतो. म्हणजे कृष्णाच्या आनंदासाठी आपण आपलं विहित कर्म करतो. मग जेव्हा असं करतो तेव्हा जे सगळे देव देवता आहेत ते खूप खुश होतात, आणि योग्य तितकाच पाऊस, योग्य तितकंच ऊन, आणि असं जेव्हा योग्य तितका पाऊस पडतो तेव्हा अन्न धान्य हे खूप छान तऱ्हेने उगवतं. आणि जे अन्न उगवलेलं आहे, जेव्हा आपण ते अन्न ग्रहण करायच्या अगोदर जेव्हा कृष्णाला अर्पण करतो तेव्हा ते सर्व देव देवता सुद्धा खुश होतात. आता हे जे आहे हरे कृष्णाचा जप हा कुठे आलेला आहे? तर श्रीमद भागवतम 11वा स्कंद 5वा अध्याय 32वा श्लोक. तर याच्यामध्ये त्यांनी दिलेला आहे की संकीर्तन जे आहे हे तुम्ही या कलियुगातलं यज्ञ म्हणजे काय? संकीर्तन. आणि आपण जेव्हा हरे कृष्णाचा मंत्र म्हणतो तेव्हा त्याच्या अगोदर जय श्री कृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्री वासादी गौर भक्तवृंद, म्हणजे आपल्याला हा जो महामंत्र आहे हरे कृष्णाचा हा चैतन्य महाप्रभूंनी दिला. तर प्रत्येक माळ ओढायच्या अगोदर तुम्ही हा मंत्र म्हणायचा, म्हणजे आपण त्यांचे आशीर्वाद घ्यायचे आणि मग नामजप चालू करायचा. आणि हे कुठे आलेलं आहे? भगवद्गीतेत 10वा अध्याय 25वा श्लोक. त्यात कृष्णाने सांगितलंय यज्ञानाम जप यज्ञो अस्मी, म्हणजे सर्व यज्ञांमध्ये जप यज्ञ मी आहे. स्नेहा माताजी 3.19.
म्हणून कर्मफलांवर आसक्ती न ठेवता मनुष्याने कर्तव्य म्हणून कर्म केले पाहिजे, कारण अनासक्त होऊन कर्म केल्याने त्याला परमेश्वर प्राप्ती होते. म्हणजे इकडे सांगतायत आपल्याला श्रीकृष्ण की तुम्ही कर्मयोग कसा केला पाहिजे, की तुम्ही तुमचं कर्तव्य म्हणून केलं पाहिजे आणि त्याच्याकडे अटॅचमेंट ठेवू नका, म्हणजे आसक्त होऊ नका. हे ज्याप्रमाणे एक श्रीमंत माणूस आहे आणि त्यांनी एका सुताराला सांगितलं की तुम्हाला फर्निचर, छान फर्निचर करून दे, आणि तो रोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत खूप महिनाभर काम केलं आणि सुंदर फर्निचर केलं. आता जर तो सुतार म्हणाला की हे सगळं फर्निचर माझं आहे, मी हे केलं, आणि तर तो घेऊन गेला, तर ते बरोबर आहे का? नाही, कारण त्या पूर्ण घराचा किंवा ते सामान सुद्धा, लाकूड वगैरे, त्या मालकाने आणून दिलेलं आहे. तर असं म्हणणं हे सगळं माझं आहे, हे पूर्ण चुकीचं आहे. काम करतानाच हे लक्षात आलं पाहिजे त्या सुताराला की हे माझं नाहीये, हे काम मी ड्युटी म्हणून करणार आहे. त्याचप्रमाणे आपल्याला इंद्रिय, आपल्याला जी बुद्धी दिलेली आहे ती कृष्णापासून आलेली आहे. मग जाणून बुजून, ज्याप्रमाणे की त्या सुताराला लाकूड त्या मालकाने आणून दिलं आणि कर म्हणून सांगितलं, त्याचप्रमाणे आपल्याला जे सगळे रॉ मटेरियल्स आहेत, म्हणजे आपली बुद्धी, आपली इंद्रिय, ही कृष्णाने दिली आहे आणि आपण काम करतोय. मग जे आपण काम केलंय ते पूर्ण कृष्णाला आपण अर्पण करायचं. तर इकडे कृष्णाने सांगितलं तुम्ही तुमचं कर्तव्य करा, पण त्या जे काय तुम्ही कराल त्याच्याकडे तुम्ही आसक्त राहू नका. हरे कृष्णा. 3.21 कुमुद माताजी. बरं, कुमुद माताजी आहे का? बरं, मी वाचते. यत् यत् आचरति श्रेष्ठस् तत्तद्देव इतरो जनः स यत् प्रमाणं कुरुते लोकस्तदनुवर्तते. स्नेहा माताजी. श्रेष्ठ व्यक्ती जे जे करते त्याचे अनुसरण सामान्य जन करतात. आपल्या अनुसरणीय कृत्यांनी ती जे जे आदर्श घालून देते त्यानुसार सारे जग कार्य करते. आता अर्जुनाचा प्रश्न होता की मी जर युद्ध केलं आणि हे जे सगळे सैनिक आहेत त्या सगळ्यांना मारलं, तर मग घरी स्त्रियांचं रक्षण कोण करेल? ती जी त्यांची मुलं आहेत त्यांना चालीरीती, रूढी कोण शिकवेल? मग इकडे कृष्ण त्याच्यावर हे उत्तर देतो की अर्जुना, तू साधा सुधा माणूस नाहीयेस, तू राजपुत्र आहेस, कुरु वंशात तुझा जन्म झालेला आहे. आता तू जर तुझं कर्तव्य सोडलंस, क्षत्रिय धर्म सोडलास आणि समजा जर तू संन्यास घेतलास, तर तुझं उदाहरण सगळेजण समोर ठेवतील आणि म्हणतील की अर्जुन त्याचं कर्तव्य सोडून पळून गेला. आम्ही सुद्धा आमचं कर्तव्य सोडू शकतो आणि पळून जाऊ शकतो. जर राजपुत्रच असा वागू शकतो, मग आम्ही सुद्धा असं वागू शकतो. आम्ही पण आमचं कर्तव्य करणार नाही. आणि जर तू असं केलंस, सोडून गेलास, तर मग तुला असं दिसेल की कोणी कर्तव्य करत नाही आहे, आणि मग तुला जे काय वाटतंय की लहान मुलं जी घरातली आहेत किंवा स्त्रियांचं रक्षण कोण करणार, तर मग तू कारणीभूत होशील जर तू सोडून गेलास तर. पण तू जर धर्म पाळलास, क्षत्रियासारखा तू लढाईसाठी उभा राहिलास, कर्तव्याचं पालन केलं, तर असं कधीच होणार नाही की तुझ्या राज्यातल्या लोकांनी सुद्धा कर्तव्याचं पालन केलं नाही. तू जे काय करतोय तेच इतर लोकही करतील. म्हणून अर्जुना,
तू युद्ध कर. आता इकडे अर्जुनाचं ती जी युद्ध भूमी आहे, म्हणजे अर्जुन क्षत्रिय आहे. त्या क्षत्रियासाठी यज्ञ म्हणजे काय आहे की युद्ध करायचं. आणि युद्धभूमी म्हणजे काय आहे अर्जुनासाठी? एक यज्ञ कुंड आहे. आणि आहुती आपण जर तुम्ही होम हवन बघितलं असेल तर आपण त्याच्यामध्ये तूप, तीळ किंवा लाया घालतो. मग इकडे अर्जुनाला कृष्ण काय सांगतो? तुझी आहुती म्हणजे काय? म्हणजे तुझा बाण. तू बाणाने या सर्व सेनेला मारून टाक. तू युद्ध कर आणि तुझं कर्तव्य तू कर. हरे कृष्णा. 3.26 स्नेहा माताजी. हो. नियत कर्मांच्या फलामध्ये आसक्त असणाऱ्या अज्ञानी मनुष्यांचे मन विचलित होऊ नये म्हणून विद्वान व्यक्तीने त्यांना कर्म थांबविण्यास प्रेरित करू नये. याउलट भक्तिभावाने कर्म करून त्याने त्या लोकांना कृष्ण भावनेच्या यथावकाश विकासासाठी सर्व प्रकारच्या कार्यांमध्ये युक्त करावे. आता कृष्ण अर्जुनाला सांगतोय की तू तुझं कर्म कर, तू तुझं कर्तव्य कर. आतापर्यंत कृष्णाने काय सांगितलंय की तुम्ही कर्तव्य करा. मग हे जे विहित कर्म आहे हे कुठे लिहिलेलं आहे? हे वेदांमध्ये लिहिलेलं आहे. त्याचं पालन करा आणि मग तुम्ही फळापासून मुक्त राहा. तुम्ही ते फळ मला अर्पण करा. मग इकडे त्या शेतकऱ्याचं उदाहरण आपण बघितलं. शेवटी मग पाऊस चांगला पडल्यावर, अन्नधान्य उगवल्यावर तो काय करतो? ते जे नैवेद्य आहे ते पहिल्यांदा कृष्णाला अर्पण करतो. मग इकडे कृष्ण काय म्हणतो की पण सावधान, तू असं बघ की काही लोक माझ्याकडे येत नाही, ते माझ्या नामाचा जप करत नाही. मग तू त्यांना काय सांगशील? तू असं सांगशील का, अरे तुमचं जीवन एकदम अर्थहीन आहे आणि तुम्ही काय करताय? तुमचं जणू काय तुम्ही द्विपद पशु आहात. तुम्ही काम करताय आणि तुम्ही ते पूर्ण आनंद घेताय. तुमच्या इंद्रिया तृप्तीसाठी तुम्ही काम करताय. मग तू यांना काय म्हणशील? तू त्यांना चांगल्या तऱ्हेने समजावून सांग. मग चांगल्या तऱ्हेने जर समजावून सांगायचं असेल तर त्यांना सांग की अरे वा, तुम्ही खूप छान काम करताय. मग आता इकडे त्यांनी एक शेतकरी दाखवलाय आणि एक माणूस दाखवलाय जो नारळ काढतो. मग या लोकांना तुम्ही काय सांगाल की तुम्ही छान काम करताय, तुम्ही दिवसभर शेतात काम करताय. मग आता जेव्हा तुमच्या शेतामध्ये चांगलं धान्य येईल, मग ते धान्य 1 किलो तुम्ही मंदिरात द्याल का? किंवा तेही तुम्हाला द्यायचं नसेल तर रोज तुम्ही जे काय घरी खाता ते पहिल्यांदा कृष्णाला अर्पण कराल का? किंवा हा जो माणूस आहे हा नारळ काढतोय, तर मग याला तुम्ही सांगायचं की तू खूप छान काम करतोयस, पण एखादा नारळ तरी एकदा महिन्यातून एकदा तरी कृष्णाच्या मंदिरात जा आणि त्याला एक तरी नारळ अर्पण कर. म्हणजे इकडे आपल्याला लक्षात येतं की कृष्णाला आपण सगळे हवे आहोत, पण आपण कसं बोलायचं इतरांकडे हे आपण कृष्णापासून शिकतो. जर एखादा माणूस जप करत नसेल तर कधीही त्याला टोचून बोलू नये की तुला समजत नाही, तू जप करत नाहीयेस, तुझं जीवन म्हणजे अर्थहीन आहे. नाही, असं नाही बोलायचं. त्याचं कौतुक करायचं, तू छान काम करतोयस, पण यातलं थोडंसं तू कृष्णाला देऊ शकशील का? आणि असं ग्रॅज्युअली, इकडे म्हटलं ग्रॅज्युअल डेव्हलपमेंट, म्हणजे हळूहळू त्याला कृष्णाकडे घेऊन जायचं. हरे कृष्णा. 3.27 स्नेहा माताजी. मिथ्या अहंकाराच्या प्रभावाने मोहित झालेला आत्मा स्वतःच कर्माचा कर्ता समजतो, पण वास्तविकपणे प्रकृतीच्या 3 गुणांद्वारे कर्मे केली जातात. आता इकडे आपल्याला काय वाटतं? आपल्यामध्ये अहंकार असतो.
तर तो अहंकार कसा असतो? खोटा अहंकार असतो. आता पुढे पुढे मी सांगेन की अहंकार म्हणजे काय, खोटा अहंकार म्हणजे काय. तर आपण वास्तविक जे काम करत असतो ना, आपल्याकडून रजोगुण, तमोगुण आणि सत्वगुण आपल्याकडून काम करवून घेत असतात. पण आपल्याला काय वाटतं की नाही, मी काम केलेलं आहे. आणि अशांना कृष्ण विमूढात्मा म्हणतो. तो का म्हणतो असं विमूढात्मा? कारण आता एक उदाहरण देते. आता समजा जर मी माझ्याकडे एक आंब्याचा बाटा आहे आणि मी तो जमिनीमध्ये पुरला आणि मग रोज पाणी घातलं आणि काळजी घेतली आणि मग आंब्याचं झाड आलं खूप वर्षांनी आणि त्याला खूप छान आंबे लागले. तर मी काय म्हणेन, मी झाड पेरलं, मी पाणी घातलं, मी झाडाची काळजी घेतली, आता हे आंबे सगळे माझे आहेत. म्हणजे मी काय म्हणते की कर्ता मी आहे. आणि हे किती चुकीचं आहे बघा, की आता हे जे झाड आहे, ती जी झाडाची बी होती ती मी तयार केली का लॅबोरेटरीमध्ये? नाही. मग त्या झाडाला पोषण मिळण्यासाठी जी माती लागते ती मी तयार केली का? नाही. त्या मातीची सोय कृष्णानेच केली आहे. मग त्या झाडाला सूर्यप्रकाश लागतो. सूर्याची निर्मिती मी केली आहे का? नाही. मग झाडाला पाणी लागतं, पण पाणी पावसामुळे मिळतं. तर त्या पावसाची सुद्धा तो पाऊस सुद्धा मी निर्माण केलाय का? नाही, कृष्णाने केलाय. मग मी केलंय काय? मी उगीच म्हणते मी करताय, मी केलंय. तर हे का म्हणते मी? या रजोगुणामुळे, तमोगुणामुळे आणि सत्वगुणामुळे माझ्यामध्ये अहंकार निर्माण होतो, जो खोटा अहंकार होतो आणि ज्यानी मला असं वाटतं की मी करता आहे. तर इकडे कृष्ण काय सांगतो की तुम्ही कटपुतली आहात. या 3 गुणांनी तुम्हाला हवं तसं ते नाचवतायत आणि तुम्हाला काय वाटतंय की मी करता आहे. हरे कृष्णा. 3.36 स्नेहा माताजी. अर्जुन म्हणाला, हे वृष्णी वंशजा, कशामुळे मनुष्यताची इच्छा नसतानाही जणू काय बरेच पापकर्मे करण्यास प्रेरित होतो? आता इकडे अर्जुनानी कृष्णाला म्हटले, कृष्णाने सांगितलंय की कर्म म्हणजे काय, कर्म कसे केले पाहिजे, की हे तू कर्म एक यज्ञ म्हणून कर, माझ्या आनंदासाठी कर्म कर. आता हे अर्जुनाला पटलेलं आहे. पण अर्जुन काय म्हणतो की पण असं हे सगळं मला पटतंय, तू सांगितलंस ते अगदी शब्दांशब्द पटतंय, पण एखादा माणूस त्याच्या विपरीत का वागतो, तो का असं करू शकत नाही? तू सांगितलंय, वेदांमध्ये लिहिलेलं आहे, तुझी वाणी आहे, तू भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे, श्रीला प्रभुपादांनी सांगितलंय की आपण कर्म कसं करावं. पण तरीही एखादा माणूस, 2 शब्द अर्जुनाने वापरले, अनिच्छा आणि बलात्, म्हणजे बाय फोर्स, आणि अनिच्छा म्हणजे इच्छा नसताना आणि बाय फोर्स का माणूस चुकीची कर्म करतो, तो पाप का करतो. मग आता आपण बघूया कृष्णाने उत्तर काय दिलंय. स्नेहा माताजी 3.38. ज्याप्रमाणे धुराने अग्नी, धुराने आरसा आणि वारेने गर्भवेष्टीला जातो, त्याचप्रमाणे जीव या कामाद्वारे विविध प्रमाणात आच्छादिला जातो. मग आता कृष्णाने अर्जुनाला सांगितलंय की एखादा माणूस विहित कर्म का करत नाही किंवा वेदांमध्ये जे लिहिलंय त्याच्या विपरीत का वागतो, तर त्याचं उत्तर आहे काम. तर काम ही 3 ठिकाणी घर करून बसते, आपल्या इंद्रियांमध्ये,
आपल्या मनामध्ये आणि आपल्या बुद्धीमध्ये. आणि जेव्हा काम या 3 ठिकाणी घर करून बसते, तेव्हा कुठलाही मनुष्य कृष्णाने जे सांगितलेलं आहे ते पाळू शकत नाही. मग ते सांगायला कृष्णाने उदाहरण दिलंय की जे झाडांचं वृक्ष जे असतात तर ते कसे असतात की त्यांच्यामध्ये काय असतं की ते त्यांना कृष्णाचं पूर्ण विस्मरण झालं असतं. ज्याप्रमाणे एखादं छोटस बाळ जेव्हा गर्भात असतं तेव्हा त्याला काहीही समजत नाही. म्हणजे ते गर्भामध्ये जे असतं ते अज्ञानात असतं. म्हणजे त्यांचं जे जीवन असतं वृक्षांचं झाडांचं ते पूर्ण अज्ञानात असतात. मग पशुचं जीवन कसं असतं, त्यांच्यामध्ये जो त्यांचा आत्मा असतो, आता आत्म्यावर खूप खूप धूळ असते आणि ती धूळ बाजूला करता येत नाही. तर हे जे जीवन आहे हे प्राण्यांचं आहे. आणि मानवांचं कृष्णाने काय सांगितलंय की ज्याप्रमाणे आग असते आणि धूर असतो आणि त्याच्यामुळे आग दिसत नाही, पण नुसता आपण जराशा हवेनी ती तो धूर आहे तो बाजूला होऊन आपल्याला ही आग दिसू शकते. म्हणजे आपण कृष्णापर्यंत जाऊ शकतो, पोचू शकतो. पण पशु जीवनामध्ये किंवा वृक्ष आणि झाडं वेली वगैरे असतात, त्यांना कृष्णापर्यंत पोचणं अशक्य असतं. तर हे जे काम आहे ते त्यांनी 3 उदाहरणं दिलेली आहेत की हे जे काम आहे ते एखाद्या गर्भामध्ये जे बाळ स्थित असतं तर इकडे पूर्ण अज्ञान असतं. म्हणजे इतकं डेन्स कव्हरिंग असतं या बाळाभोवती की त्याला काहीच दिसू शकत नाही. त्याचप्रमाणे हा आरसा हे पशु जीवन आहे, पूर्ण धुळीने माखलेला आहे. पण या जीवनात आपण हा जो धूर आहे हा सहज बाजूला करू शकतो कृष्ण नामाच्या जपाने. हरे कृष्णा. 3.41. म्हणून हे भरतर्षभ अर्जुन, इंद्रियांचे नियमन करून पापाच्या या महान प्रतीकाचा काम प्रारंभीच निग्रह कर आणि आत्मसाक्षात्काराच्या ज्ञानाचा विनाश करणाऱ्या या कामाचा वध कर. म्हणजे आता इकडे कृष्ण सांगतोय की हे जे काम आहे या कामाला तू तुझ्या मनामध्ये, तुझ्या बुद्धीमध्ये, तुझ्या इंद्रियांमध्ये घर करायला देऊ नकोस. तू त्याला काढून टाक. अ 3.42. अनुवाद वाचू माताजी. हा, अनुवाद वाचा. कार्य करणारी इंद्रिये जड प्रकृतीपेक्षा श्रेष्ठ आहेत. मन इंद्रियांपेक्षा श्रेष्ठ आहे. बुद्धी मनापेक्षाही श्रेष्ठ आहे आणि तो आत्मा बुद्धीपेक्षाही श्रेष्ठ आहे. म्हणजे आता इकडे आपल्याला कृष्णाने सांगितलंय की जी इंद्रिय आहेत ती श्रेष्ठ आहेत. डल मॅटरला काय म्हटलंय मराठीत? जड प्रकृती. हा, जड प्रकृती. क्षमस्व माताजी, मी उर्मिला. हा. मला एक 15-20 मिनिटापासून आवाज अगदी इतका बारीक आहे की काही ऐकू येत नाहीये माताजी. हो, इतरांना ऐकू येत आहे का? हो माताजी, ऐकू येतंय व्यवस्थित. हो, मग तुम्ही हो तुमची माताजी, ऐकू settings- येतंय. हा माताजी, आवाज क्लिअर आहे. सेटिंग्स चेक करता का? ऑडिओ सेटिंग्स मध्ये जा आणि बघा आउटपुट व्हॉल्यूम, इनपुट व्हॉल्यूम. हा, व्हॉल्यूम मी मोठा ठेवलाय, प्रयत्न करते तरी सुद्धा.
बरं, ओके. माताजी लिव्ह करून पुन्हा रिजॉईन करा, हा पण एक ऑप्शन आहे. बरं, ओके आता इकडे कृष्णाने सांगितलंय की इंद्रिय आहे ही श्रेष्ठ आहे, जडापेक्षा श्रेष्ठ आहे. म्हणजे डल मॅटर म्हणजे काय, एखादा टेबल किंवा एखादा आरसा, म्हणजे जे निर्जीव आहे त्याच्यापेक्षा ही आपली जी इंद्रिय आहे ती श्रेष्ठ आहे. मग इंद्रियापेक्षा श्रेष्ठ काय आहे, तर मन श्रेष्ठ आहे. मनापेक्षा श्रेष्ठ काय आहे, बुद्धी. आणि बुद्धीपेक्षा श्रेष्ठ काय आहे, तर आत्मा. आता इकडे त्यांनी उदाहरण दिलेलं आहे, ते आपण बघूया कसं आहे. आता काही माणसं असतात, जर तुम्ही बघितलं तर ते अगदी देहाच्या स्तरावर असतात. ते त्यांच्या देहासाठी जगतात, की आता त्यांना जर दारू प्यायला आवडेल तर मग ते विचार करत नाही की आज मला नोकरीला जायचंय, मला उशीर होईल, मला सकाळी उठता नाही येणार, तिकडे गेल्यावर झोप येईल, नाही. ते पूर्ण देहाच्या स्तरावर असतात. त्यांना जे काय हवं ते करतात. मग त्याच्यावर जी माणसं असतात ते काय करतात, की त्यांनाही दारू प्यायला, सिगरेट ओढायला आवडते. मग ते काय करतात, ते म्हणतात नाही, मी मंडे टू फ्रायडे तर करू शकत नाही, कारण मला नोकरीवर जायचं असतं आणि नोकरीवर मी नाही गेलो तर एक दिवस माझी नोकरी जाईल. म्हणून ते काय करतात, फक्त सॅटर्डे संडेला इंद्रिय भोग करतात. म्हणजे सॅटर्डे संडे ते म्हणतात ठीक आहे, मी दारू पेईन, कुठेही जाईन, काही करीन, आणि त्याच्यातून ते आनंद मिळवतात. म्हणजे हा जो देहाच्या स्तरावर असतो त्याच्यापेक्षा वर कोण असतो, इंद्रियांच्या स्तरावर असतो. त्याला माहिती आहे की समजा जर मी काम केलं नाही तर माझी इंद्रिय तृप्ती होणार नाही. मग त्याच्याही वरचा जो माणूस असतो तो विचार करतो, अरे मी दारू पिऊन मला केवढा आनंद मिळणार आहे आणि किती वेळ आनंद मिळणार आहे. पण असं समजा जर मी पुस्तक वाचलं किंवा शास्त्रीय संगीत ऐकलं तर मी तासनतास आनंदात राहील. म्हणून तो त्याचे जे छंद असतात ते म्हणजे तो चांगली पुस्तकं वाचतो, शास्त्रीय संगीत ऐकतो. याच्याही वरची जी माणसं असतात ते विचार करतात, अरे पुस्तक वाचून, शास्त्रीय संगीत मिळून आनंद तर मिळतो, पण तो आनंद टिकत नाही. आता मला कायमचा टिकणारा आनंद पाहिजे. मग तो विचार करतो की मी आता काय केलं पाहिजे, आणि तो आध्यात्मिक पुस्तकं वाचू लागतो. त्या आध्यात्मिक पुस्तकातून त्याला समजतं की आनंद हा आनंद हे मनाचं कार्य नाहीये. आनंद आपल्याला फक्त आत्म्यापासून मिळू शकतो. मग तो कसा मिळवायचा आनंद, म्हणून मग तो गुरु करतो आणि गुरु त्याला सर्व सांगतो की तू काय केलं पाहिजेस आणि सगळं समजावून सांगतो, आणि तो आध्यात्मिक स्तरावर स्थित होतो आणि कायमचा आनंद मिळवतो. आता इकडे त्यांनी खूप छान उदाहरण दिलंय. तर हे उदाहरण एका रथाचं आहे. तर आपलं शरीर त्यांनी कम्पेअर केलेलं आहे, शरीराची तुलना केली आहे एका रथाबरोबर. तर आपली ही जी 5 इंद्रिय आहेत, डोळा, नाक, कान, हात आणि जिव्हा, ही या रथाचे हे 5 घोडे आहेत. प्रत्येकाचे वेगवेगळे विषय आहेत. डोळ्यांना सिनेमा बघायला जायचंय, नाकाला एका सुंदर गुलाबाच्या बागेमध्ये जाऊन बसायचंय, कानाला इकडची तिकडची चुगली ऐकायची आहे, हाताला स्पर्श हवा, त्याला जवळ चांगली प्रेमाची माणसं पाहिजे. तुम्ही जरी हे जर तुम्ही प्राण्यांमध्ये बघितलं तरी तुमच्या लक्षात येईल की त्यांना सुद्धा स्पर्श लागतो. एखादा घरचा मालक जर सकाळपासून बाहेर गेला आणि संध्याकाळी घरी आला आणि कुत्रा असेल तर कुत्रा जवळ येऊन पायाला चिकटून बसतो. का, तर त्याला सुद्धा प्रेमाचा स्पर्श हवा.
आणि जिव्हाला काय पाहिजे की चांगलं चांगलं खाणं खायचं, रेस्टॉरंटमध्ये जायचं. तर हे 5 घोडे यांना वेगवेगळ्या दिशांना जायचंय, 5 दिशांना जायचंय. आणि ही जी लगाम आहे, लगाम म्हणजे मन आहे बरं का. तर हे घोडे जे आहेत ते बिलकुल मनाचं ऐकत नाही. आणि बुद्धी खरं तर मनापेक्षा खूप खूप बलवान आहे. पण हे मन आहे ते आता बलवान झालंय आणि बुद्धीला ते मन नियंत्रित करता येत नाही. त्यामुळे या रथामध्ये बसलेला जो आत्मा आहे हा घाबरलाय की आता काय होईल, आपला ऍक्सिडेंट कधी होईल. ज्याप्रमाणे तुम्ही जेव्हा एखाद्या सिग्नलला उभे असाल आणि रेड सिग्नल आहे, काही झालं तरी तुम्ही सिग्नल क्रॉस करणार नाही. कारण तुम्हाला कितीही घाई असेल, तुम्ही काय विचार कराल, मी सिग्नल क्रॉस केला, मला पोलीस पकडेल, मला फाईन पडेल किंवा मला माझा अपघात होईल. या भीतीने तुम्ही कितीही लवकर जायचं असेल तुम्ही शांतपणे थांबाल. तर का तुम्ही थांबाल? कारण तुम्हाला एक्सपिरियन्स आहे, तुम्ही न्यूजपेपर मध्ये वाचलेलं आहे, मोठ्यांकडून तुम्ही ते लहानपणी ऐकलेलं आहे की ग्रीन झाल्यावरच आपण जायचं किंवा रस्ता क्रॉस करायचा. हे तुम्ही टीव्ही मध्ये कुठेतरी बघितलेलं आहे की कोण नटनट्या असतात, त्यांनी सिग्नल तोडले, ऍक्सिडेंट झाला आणि त्यांच्यावर कोर्टाचे केसेस चालू आहेत. म्हणून तुमची बुद्धी जी आहे ती निश्चयात्मक झालेली आहे, बलवान आहे, सबळ आहे आणि ती मनाला सांगते. मन काय सांगते, चल चल आपण जाऊया, आता पार्टी आहे, उशीर होईल किंवा ऑफिसला जायला उशीर होईल. पण त्यावेळेला बुद्धी मनाला कंट्रोल करते आणि सांगते की पुढे जायचं नाही. मग आपल्याला काय होतं, आता आपली इंद्रिय जी आहेत ती वेगवेगळ्या दिशेला पळत असतात. म्हणजे आणि अनेक गोष्टी आपल्या आजूबाजूला घडत असतात की आपलं मन आपल्या कंट्रोलमध्ये राहत नाही. का कंट्रोलमध्ये राहत नाही? कारण बुद्धी आहे ती बलवान नाहीये, ती मनाला कंट्रोल करू शकत नाही. मग बुद्धीला बळ कुठून येणार? तर जेव्हा तुम्ही जप कराल, भगवद्गीता वाचाल आणि भागवतम वाचाल, हे जेव्हा तुम्ही कराल तेव्हा तुमची बुद्धी सबळ होईल. आणि मग तुमचं मन कसं होईल? तुमचं मन बुद्धीच्या नियंत्रणाखाली व्यवस्थित काम करेल आणि इंद्रियांना इकडे तिकडे जायला देणार नाही. तर हे तुम्ही लक्षात ठेवा की आपलं शरीर सुद्धा एक रथ आहे. आता आपल्या शरीरामध्ये आत्मा कसा आहे? असा घाबरून बसलेला आहे, आत्म्याला अन्न मिळत नाही आहे. आणि बुद्धी कशी आहे? ती काहीच बल नाहीये बुद्धीमध्ये. का? कारण बळ असायला तुम्ही भागवतम वाचलं पाहिजे, जप केला पाहिजे, भगवद्गीता वाचली पाहिजे. जेव्हा तुम्ही हे सगळं वाचाल तेव्हा बुद्धी सबळ होईल आणि मनाला पूर्ण नियंत्रणाखाली ठेवेल. आता झालाय आपला चॅप्टर. तर आज आपण काय शिकलो की अर्जुनाला वाटत होतं की आपण आत्मा आहोत, आपण शरीर नाही. आणि कृष्णाने सांगितलंय की कर्मयोगापेक्षा बुद्धियोग हा खूप श्रेष्ठ आहे. मग अर्जुन विचारतो की मी काय करू? मी कर्म करू की मी संन्यास घेऊ? मग कृष्ण सांगतो त्याला, निष्काम कर्मयोग कर. तू असं कर्म कर, त्या कर्मामध्ये आसक्त होऊ नको आणि ते कर्म मला अर्पण कर. मग कृष्ण उदाहरण देतो. कर्मकांडापासून कर्मयोगापर्यंत कसं जायचं. आणि जे मी तुम्हाला यात उदाहरण दिलं की राजा असतो प्रताप रुद्र, तर तो काय करतो? तो कर्म जे आहे तो कर्मयोग करतो, तो कृष्णासाठी कर्म करतो. आणि मग इकडे कृष्णाने उत्तर दिलंय त्याला, पारिवारिक परंपरा नष्ट होती. तर कृष्ण म्हणतो नष्ट होणारच नाही. तू जर कर्तव्याचं पालन केलं तर तुझ्याकडे
बघून तुझी प्रजा सुद्धा त्यांच्या त्यांच्या कर्तव्याचं पालन करेल. मग अर्जुन विचारतो, मला माझ्या कर्तव्याचं पालन करायचंय, पण असं का होतं? अनिच्छम बलात्, म्हणजे इच्छा नसतानाही आणि बाय फोर्स, बलात् असं नसतानाही मी तुझी आज्ञा का पाळू शकत नाही? मग कृष्ण सांगतो, कारण काम हे 3 ठिकाणी घर करून राहतं, मन, बुद्धी आणि इंद्रिय. आणि त्याच्यामुळे माणूस मी जे काय सांगतोय त्या आज्ञेचं पालन करू शकत नाही. आता तुम्हाला काही प्रश्न आहेत का? काही प्रश्न आहेत का तुम्हाला? माते, हरे कृष्णा. हरे कृष्णा. मी बोला. actually 2 तारखेपासून सेशन जॉईन केलाय, तर माझा जे 1 तारखेचा पहिला अध्याय होता ना, तो मिस झालाय. तर तुम्ही परत एकदा जर ग्रुपवर अध्याय 1 टाकला बरं, चालेल. ओके, फक्त एवढंच होतं. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि कोणाला? काल मला विपुला माताजीने विचारलं होतं ना, की मन विचलित होतं, कधी कधी आपल्या भोवती असे प्रसंग घडतात, तर मन स्थिर ठेवायचं, आपण ते कसं ठेवायचं? मग आज समजलं का तुम्हाला की कसं असतं मन? मग त्याच्यावर बुद्धी असते, आणि जणू काय म्हणजे बुद्धी असा पती आणि मन जे असतं ती पत्नी असते, आणि 5 इंद्रिय म्हणजे ही 5 मुलं असतात. आणि आता आपण काय केलेलं असतं, म्हणजे ज्याप्रमाणे एखादा पती असतो, तो बाहेरगावी राहतो, त्यामुळे तो आपल्या बायकोला पॉवर ऑफ अटॉर्नी देतो, चल आता तू सगळे डिसिजन्स घे. त्याप्रमाणे ही आपली बुद्धी आहे, तिने मनाला पॉवर ऑफ अटॉर्नी दिली आहे, तू कसंही वाग. तर ते असं झाल्यामुळे आपलं मन विचलित होतं. पण जर बुद्धी आपल्याला सबळ करायची असेल, आणि ती बुद्धी सबळ केल्याशिवाय आपलं मन स्थिर होऊ शकत नाही. समजलं का विपुला माताजी? हरे कृष्णा माताजी. बोला. आवाज येतोय का? हो हो, येतोय. समजलं का आता कसं ते कनेक्शन आहे? हो हो, सविस्तर तुम्ही सांगितलंय, वेगवेगळी उदाहरण देऊन. राजाचं उदाहरण दिलंय की त्याचं सतत लक्ष त्या यज्ञाकडे न जाता किंवा कृष्ण जपाकडे न जाता त्या हरणाचंच तो चिंतन करतो. आणि त्याचप्रमाणे आपली बुद्धी, मन हे जर स्थिर ठेवलं तरच आपण आत्म्यापर्यंत जाऊ शकतो. आणि बुद्धी सबळ करायची आहे आपल्याला. बुद्धी, त्यासाठी आपल्याला वाचन करावं लागेल. फक्त फक्त जप करून उपयोग नाही. आता हे पुढच्या अध्यायात जसं मी सांगीन तसं तसं पिक्चर तुम्हाला क्लिअर होईल. उदाहरणामुळे जास्त ते सोपं जाते आम्हाला समजायला. कारण आणि ही सगळी उदाहरणं आहेत ही भागवतात आहेत, की आता इतके भरत महाराज 5वा स्कंद एवढे मोठे होते ते, आणि त्यांच्याबद्दल काय एवढं सुंदर वर्णन केलेलं आहे. तर एवढा मोठा कृष्णाचा भक्त, पण तो कसा खाली घसरला. आणि कृष्णाने काय सांगितलं, त्याला मिथ्याचार आवडत नाही. तुम्ही चित्त शुद्ध करा, आणि चित्त शुद्ध करण्यासाठी तुम्ही जे काय तुमचं कर्तव्य आहे, जी प्रिस्क्राईब ड्युटी आहे, जे विहित कर्म आहे, ते सोडू नका. ते करता करताच तुम्ही माझ्याकडे येऊ शकाल, असं कृष्णाने सांगितलंय, की कर्म सोडायचं नाही. म्हणजे इकडे जर तुम्ही बघितलं तर कुठेही जे आपल्याला कृष्णाकडे जायचंय, पण कृष्ण म्हणत नाही की तुम्ही तुमचं कर्तव्य सोडा, नाही आणि जप करत बसा, असं नाही.
तुम्ही तुमचं कर्म करा, पण ते कर्म कसं करायचं हे कृष्णाने आपल्याला सांगितलं आणि त्याचे जे इन्स्ट्रक्शन्स आहेत ते खूप खूप सोपे आहे. कृष्णाने सांगितलंय तुम्ही माझ्यासाठी कर्म करा आणि तुम्ही कर्म जे तुम्हाला फळ मिळणार आहे ते मला अर्पण करा. पण आपण याच्या एकदम विपरीत वागतो, एकदम ऑपोजिट. आता तुम्ही जर बघितलं असेल तर एखाद्या कन्स्ट्रक्शन साईटवर बघितलं असेल तर तिकडे जो इंजिनियर असतो किंवा जो बिल्डर असतो तो या लेबररना कामगार लोकांना सांगतो की बाबा हे असं काम आहे, इतकं वर तुम्हाला चढायचं आहे तर तुम्ही सेफ्टी बेल्ट लावा, हेल्मेट घाला, काय आणि सेफ्टी गिअर असेल ती घाला. आणि मग जर तुम्ही काम करता करता काही अपघात झाला तर त्याचा सगळा खर्च जो आहे तो मी देणार, तुम्ही काही काळजी करू नका. तर त्या कामगारांना काय करायचं असतं, फक्त त्या बिल्डरचे जे इन्स्ट्रक्शन्स आहेत त्या इन्स्ट्रक्शनचं पालन करायचं असतं. आणि आपण सुद्धा जर तसं केलं ना, कृष्ण काय सांगतोय त्याचं डिट्टो वर्ड टू वर्ड पालन आपण केलं की कृष्ण आपलं रक्षण करतोच करतो. हे आता पुढच्या अध्यायामध्ये तुम्हाला मी आणि उदाहरणं देऊन सांगेन. पण आता आपलं काय आहे, आपली बुद्धी जी आहे म्हणजे बुद्धी नाहीच आहे, बुद्धी आहे म्हणणं हे चुकीचं आहे, बुद्धी नाहीच आहे. त्याच्यामुळे ना आपण एक अंगुठा छाप सारखं कृष्ण काहीतरी सांगतोय पण ते आपल्या बुद्धीमध्ये शिरतच नाहीये. आपण विचार करतो अरे आपण करायचं कर्म आणि कसं काय कृष्णाला द्यायचं सगळं, असा आपण विचार करतो. पण इकडे जेव्हा तुम्ही पुढे पुढे जाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल आणि उदाहरणांनी. आता आणि काही प्रश्न आहेत का कोणाला? प्रमोद प्रभूजी. माझा जन्म माणसाचा कळू शकतो का? माझा आवाज येतोय? आता एक कोणीतरी बोला. प्रमोद प्रभूजी. हा, माझा आवाज येतोय? हो येतोय. माझा प्रश्न नाहीये, फक्त एक कॉम्प्लिमेंट द्यायची आहे. तुम्ही आता दुपारी जे पाठवलं होतं 3रा अध्याय तो मी वाचला, पण मला तो तसा कोरिलेट करता आला नाही. अर्थ समजत होता पण तो आपल्या याच्याप्रमाणे कोरिलेट करता येत नव्हता. पण तुम्ही आता जेवढी उदाहरणं दिली ती उदाहरणं देऊन प्रत्येक वेळा माझ्या लक्षात येत होतं की ह्या श्लोकाचा अर्थ हा आहे आणि ते असं रिलेट होत आहे. त्यामुळे मला एक कॉम्प्लिमेंट द्यायची की ही तुम्ही छोटी छोटी आजच्या जीवनात घडणारी उदाहरणं देऊन जी सांगतायत ना त्याच्यामुळे त्या श्लोकांचा अर्थ फार चांगला समजतोय. एवढंच मला फक्त कॉम्प्लिमेंट द्यायची. धन्यवाद. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मकरंद प्रभूजी. आणि तुम्हाला ज्या काही शंका असतील ना त्या मन मोकळेपणे विचारा, शंका मनात ठेवू नका. कारण एकदा आपण शंका ठेवली आणि त्या शंकेचं निरसन नाही झालं ना आपण पुढे नाही जाऊ शकत. आणि आपल्याला कृष्णाकडे जायचंय, आपल्या भक्तीमध्ये आपल्याला कुठलाही ब्लॉकर नकोय. मकरंद प्रभूजी. हरे कृष्ण. काल मला माझ्या स्वास्थ्यामुळे थोडस कालचा सेशन मला अटेंड करता आला नाही, तर त्याचं रेकॉर्डिंग अवेलेबल होईल ग्रुपमध्ये? बरं, मी परत पाठवीन कालचं रेकॉर्डिंग. हरे कृष्ण. ग्रुपमध्ये पाठवते. कृष्णप्रिया. प्रणाम माताजी. हा बोला. माझा प्रश्न होता की मी माझे सगळे कर्तव्य कर्म आणि जबाबदारी पूर्ण करून संन्यास किंवा मग एकांत स्वीकार करू शकते का? नाही, इकडे शिला प्रभुपादांनी सांगितलंय, म्हणजे तुम्ही जर बघितलं तर इस्कॉन मध्ये कधीच बायकांना संन्यास दिला जात नाहीये. म्हणजे तुम्ही इकडे आता कृष्णाने पूर्ण भगवद्गीतेत एकच सांगितलंय अर्जुनाला की तू तुझं कर्म कर आणि त्याच वेळेला तू माझं स्मरण कर. आता संन्यास तुम्हाला घ्यायचा आहे. आता 5वा अध्याय जो आहे ना तो कर्म संन्यास योग आहे. मग तो 5वा अध्याय झाल्यावर मी तुम्हाला विचारणार आहे की तुम्हाला काय करायचंय, कर्म योग करायचा आहे की कर्म संन्यास? मग तेव्हा तुम्ही मला उत्तर द्या.
चालेल, म्हणजे तुम्ही संन्यास घ्यायचा की नाही हे 5वा अध्याय जेव्हा आपला पूर्ण होईल तेव्हा तुमची ही डाऊट क्लिअर होईल. हो माते, नक्कीच. ठीक आहे? धन्यवाद. प्रमोद प्रभूजी, परत आहे का प्रश्न तुमचा? प्रश्न नाही. हरे कृष्ण. कालचं रेकॉर्डिंग आपल्या ग्रुपवर आहे. हो आहे. आहे ते. सपना माताजी. हा माताजी, मला असं विचारायचंय की मनुष्य मेल्यावर त्याचा किती म्हणजे त्याच्या शरीरात किती वेळ त्याचा आत्मा राहतो आणि तो आत्मा ट्रान्सफर केव्हा होतो आणि ते पाप पुण्याचं काय बेसिस आहे, त्याच्या कुठल्या बेसिस वरती? आता आणि हे सगळं परत एकदा मनुष्य योनीत जन्म हा, हे बघा, आता आपण मनुष्य योनीमध्ये आहोत, पण आपण घसरू शकतो. मी तुम्हाला सांगितलं ना, तो सर्वात मोठा धोका आहे. आणि आत्ताच मी तुम्हाला गोष्ट सांगितली भरत महाराजांची. त्यांचा जो पुढचा जन्म झाला तो हरणाचा झाला. त्याच्यामुळे अशी गॅरंटी नाहीये की तुम्ही या जन्मात मनुष्य आहात तर पुढच्या जन्मामध्ये तुम्हाला मनुष्य शरीर मिळेल, असं गॅरंटी नाहीये. ते आता आपण काय करतोय, आता तुम्हाला एक साधं उदाहरण देऊन सांगते. एखाद्या माणसाला भरपूर नॉनव्हेज खायला आवडतंय, मग त्याच्या हृदयामध्ये स्थित असलेला परमात्मा म्हणतो, अरे याला मी तर याला मानव शरीर दिलं, पण याला हे चिकन खायला, मटण खायला केवढा त्रास करावा लागतो. नाही मी याला चांगले अणकुचीदार नख दिलीये, याला चांगले पंजेही नाही दिले. आणि तो परमात्मा सर्व विचारांना साक्षी असतो. हा काय विचार करतोय, किती खाण्याचा विचार करतोय. मग या माणसाचा मृत्यू झाल्यावर कृष्ण प्रकृतीला आदेश करतो की आता तू याला एका वाघाचं शरीर दे. आणि प्रकृती जणू काही टेलर असते. ज्याप्रमाणे आपण एका मॉलमध्ये जातो आणि आपल्याला जो ड्रेस फिट होतो तोच साईज आपण घेतो, त्याचप्रमाणे आपल्या मनाला काय हवंय काय नाही हे कृष्णाला माहिती आहे. आणि प्रकृती आपल्यासाठी एक टेलर मेड शरीर देते की तुला याची आवड आहे ना, केवढा त्रास पडतोय, तुला जावं लागतं बाजारात मटण आणायला, चिकन आणायला, मग ते सगळं धुवून साफ करून शिजवावं लागतं, मसाला तयार करा. पण हे सगळं कशाला? तू वाघाच्या शरीरामध्ये फ्रेश मीट तू त्याचा आनंद घेऊ शकशील. तर मग हे असं होतं. म्हणजे तुम्ही असं म्हणून असं आपण भ्रमात राहू नये की मी मनुष्य आहे, पुढचा जन्म गॅरंटीड मानवच आहे, असं नाहीये. आणि काय प्रश्न होता तुमचा? हा, तो आत्मा आणि किती वेळ राहतो. आता शरीरात किती वेळ असतो? ते सांगणं खूप अवघड आहे. ते आपल्या पाप आणि पुण्य या कर्मावर असतं. पाप पुण्य या कर्मावर असतं. आणि एक मात्र मी भक्तांचं सांगू शकते, जे शुद्ध भक्त असतात ते डायरेक्टली कृष्णाकडे जातात, लगेच. तिकडे विलंब नसतो. जे शुद्ध भक्त असतात ते. धन्यवाद माताजी. सपना माताजी. गायत्री माताजी. हा, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तुम्ही मंगलोर मधील राधा गोविंद मंदिराविषयी त्या दिवशी सांगितलं होतं, तर तिथे जाण्यासाठी मंदिरामध्ये काही टाइम आहे का? मंदिरामध्ये आता तुम्ही टाइम याच्यावर गुगलवर तुम्ही गेला ना आणि टायमिंग घातले तर तुम्हाला मिळणार टायमिंग. ओके, ठीक आहे. म्हणजे जनरली सगळीकडे इस्कॉनची मंदिरं सकाळी 8 ते 12 पर्यंत उघडी असतात. 12ला आरती असते आणि मग परत 4 वाजता उघडतात, 4 ते 8. ओके. आणि काही प्रश्न आहेत का? हरे कृष्ण, एक प्रश्न विचारायचा होता मला.
तर म्हणजे कसं आहे, आता हिंदू धर्मामध्ये आपले 33 कोटी देव आहेत. ओके. तर मग आपण कुठल्याही देवाला म्हणजे पूजतो. फॉर एक्झाम्पल शिवभक्ती करतात कोण गणपतीची भक्ती करतात, तर कोणी देवीची भक्ती करतात. तर म्हणजे ती सगळी भक्ती फक्त म्हणजे एकाच देवाला जाते का? म्हणजे देव हा एकच आहे का? म्हणजे फक्त त्याला एक असं वर्णन दिलेलं आहे 33 कोटीचं, असं आता आहे का हे काय? जे आहे तुम्ही मला विचारताय ना, ते 7वा अध्याय, थोडा 4था अध्याय, 7वा आणि 8वा अध्याय यात सगळं पूर्ण येणार आहे आणि डिटेल मध्ये. ओके. हा, बस हे म्हणजे फक्त मला एक जाणून घ्यायचं होतं. बरेच दिवसापासून म्हणजे माझ्या मनात होतं हे सगळं. म्हणून तर हे विचारलं. सगळं 7व्या आणि 8व्या अध्यायात येणार आहे, तर थोडस थांबा. हो हो, नक्की नक्की. जय श्रीकृष्ण. जय श्रीकृष्ण. हरे कृष्ण. आणि कोणाला प्रश्न आहेत का? नाही वाटतं. रश्मी भावसार माताजी. प्रणाम माताजी. मला असं विचारायचं होतं की हरे कृष्ण, भक्ती करताना, नामस्मरण करताना किंवा काम करताना आपण इतकं कामात गुंततो की नामस्मरण करणं विसरतो. तर नामस्मरण चालू ठेवण्यासाठी काही कशा प्रकारे ते चालू ठेवता येईल याच्यासाठी काही तुमचे युक्ती म्हणा किंवा काही टिप्स आहेत का की ज्याच्याने काम करता करता आपल्याला नामस्मरणाचं आठवण राहील? मग आता आज मी सांगितलं ना तुम्हाला की आपण काय म्हणतो की कर्ता मी आहे. जेव्हा आपण आपल्यावर म्हणतो की कर्ता मी आहे तेव्हा आपण विसरतो. पण जेव्हा ते करते पण आपण कृष्णाकडे देतो तेव्हा मात्र असं निश्चित होणार नाही. म्हणजे तुम्हाला जाणायला लागतं की आता तुम्ही काय काम करता. तुम्ही ऑफिसमध्ये काम करता का? हो हो हो. मग म्हणजे ऑफिसमध्ये तुम्ही काम करता, मग तेव्हा तुम्ही काय विचार करायला पाहिजे की ऑफिसमध्ये काम करायला मी ऑफिसमध्ये जाते, मी माझ्या डोळ्यांनी बघते किंवा हाताने कॉम्प्युटर ऑपरेट करते, मग बुद्धीने मी निर्णय घेते. तर ही सर्व जी इंद्रिय आहेत, ही जी बुद्धी आहे, ही कोणी दिली? निर्णय घेण्याची जी शक्ती आहे ती कोणी दिली? ही कृष्णाने दिली आहे. मग आता हे मला जो पगार मिळतो त्यातला मी त्यातून आपण सगळं घरासाठी सामान आणतो. तांदूळ, गहू, डाळ, भाज्या, फळं. मग ती सगळं जी फळं आपण स्वयंपाक करतो मग ते पहिल्यांदा कृष्णाला अर्पण करायचं, म्हणजे हा कर्मयोग होतो. मग तुम्ही असं नाही, तुमचं जे तुम्ही काम करता तो कर्मयोग होतो, म्हणजे डिवोशनल सर्व्हिस होते ती. म्हणजे मग तिकडे तुम्ही असं नाही म्हणू शकणार की मी कृष्णाला विसरले. नाही, मी कृष्णासाठी काम करते. आता तुम्हाला पहिल्यांदा आपण समजा जर तुम्ही कधीही दान दिलं नसेल तर तुम्ही छोट्याशा एका रकमेने स्टार्ट करा. म्हणजे 1% पगार मी महिन्यातून कृष्णाच्या सेवेसाठी देईन, मग कृष्णाच्या मंदिरात देईन किंवा मी अन्नदान करीन, पण ते कृष्णामार्फत झालं पाहिजे. की आपण जर तुम्हाला स्वतःला अन्नदान करायचं असेल तर घरी तुम्ही प्रसाद करा, तो कृष्णाला अर्पण करा आणि मग ते दान करा. पण तुम्ही एक रक्कम ठरवा की बाबा 1% मी करणार आहे आणि मग दर वर्षी आणि 1% वाढवा आणि 1% वाढवा, असं करत हळूहळू ग्रॅज्युअली तुम्ही ते चालू करा. म्हणजे मग तो एक कर्मयोग होईल. चालेल, थँक्यू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि रुपाली माताजी. हरे कृष्ण माताजी. तो मला एक प्रश्न होता, आपण घरातली इतर कामं करताना जर आपण देवाचं नामस्मरण केलं तर ते देवापर्यंत पोहोचतं का?
हो हो, स्मरण केल्यावर ते पोचतच. पण जप करणं म्हणजे तेव्हा तुम्ही काम करता करता आपल्याला काउंट ठेवायला येत नाही ना किती माळा झाल्या. म्हणून जप करताना शक्यतो आपण तो एका जागी बसून करावा. म्हणजे मग त्या माळ्या आहेत त्या आपल्याला मोजता येतात. ठीक आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बरं, आता मी एंड करते मीटिंग आणि कोणाचे मला दिसत नाहीयेत हात वर. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटी वैष्णव वृंद की जय. श्रील प्रभुपाद की जय. आता आपण सर्वांनी एकदा हरे कृष्ण म्हणूया. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे बोल. हरे कृष्णा कृष्ण हरे कृष्णा. कृष्ण